कमेंट आले. बोल. चालू आहे. चालू का विचार. नमस्ते. चालू आहे का. चालू झालं. इकडे चेक नाही होत. दुसरा बघ. बोल बोल. नमस्ते. नमस्ते नमस्ते. चालू झालं का. हाय मी बोलताय. मी दिसतेय का तुम्हाला. हाय काकी. हॅलो. हाय नमस्ते. काकू. नमस्ते. 34 लाईफ 8 लाईक्स. हाय काकू, तुम्ही खूप स्वीट आहात. श्रुती कारकी. बस झालं थांब. नितीन पाटील हाय. हाय काकू. सर्व हाय बोलतात. बोल त्यांना. नमस्ते. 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 मी दिसते ना बरोबर तुम्हाला. नमस्ते. हाय हाय नमस्ते. हाय. नमस्ते. नमस्ते. 49 पीपल आहेत आता. 50 जण आहेत तुला बघतात आता. 9 लाईक. हाय नमस्ते. दादा. नमस्ते. हॅलो. तुम्हा सर्वांना नमस्ते. काकी मस्त दिसताय आज. प्रतीक्षा दुधाने. नमस्ते. थँक्यू. हाय काकी. मी काकू छान दिसताय तुम्ही. हाऊ आर Thank यू. you. स्कॉटलँड वरून. कशा आहात तुम्ही काकी. ठीक आहे मी बरी आहे. स्टार्टिंगचे 3 मिनिटं मी तुमचे कमेंट वाचेल, मग तुम्ही क्वेश्चन विचारायला चालू करा. हा. हा सेशन व्हेज साठी ठेवलाय, म्हणजे व्हेज रेसिपीवर तुम्हाला जर क्वेश्चन असतील तर मला तुम्ही खूप आवडता. थँक्यू. हाय काकू. हाय. नमस्ते. कशा आहात काकी. ठीक आहे. सर्व कसे आहात काकी. सर्व सगळे सर्वांना कसे आहे? एकदाच बोल सर्वांना. सर्वांना ठीक आहे. ठीक आहे. चिकन तंदूरला मुहूर्त कधी. चिकन. ओके. चिकन हा तंदुरीला. सेशन फक्त व्हेज रेसिपीसाठी ठेवलाय. नॉनव्हेज साठी स्पेशल ठेवू, मग दुसऱ्या गोष्टीसाठी स्पेशल ठेवू. हे पण आम्हाला एक सजेशन आमच्या एक सबस्क्रायबरने दिलेली. मी त्यांचं नाव शोधत होतो जीमेल वर, आणि ज्यांनी सजेशन दिलंय त्यांचं नाव मी पुढच्या सेशन मध्ये घेईल, कारण तुम्हाला नाव भेटत आहे. मेथीचे लाडू दाखवलेले आहेत. मेथीचे लाडू दिवाळीमध्ये दाखवले. आता आम्हाला 60 लोक लाईव्ह, 60 लोक बघतात. 60 लोक बघतायत मला. पुण्याला केव्हा येत आहे काकू. येऊ. तुम्ही नाही तेव्हा. येऊ नक्की येऊ. नक्की येणार. दादा कॅप नाही घातलीस. हा नाही घातली आज त्यांनी. विसरला तो. ताई कुठे गेली. ताई आहे. ती टेक्निकल. आता तेव्हा तिला बसवतो. ती दिल्लीला घेऊन बसली आहे. ढोकला रेसिपी दाखवा. हो दाखवेन. आता तुम्ही जे रेसिपी सांगाल ना ते आम्ही नोट डाऊन करून ठेवू, की तुम्हाला कोणकोणत्या रेसिपी हव्यात, किंवा तुम्हाला जे क्वेश्चन्स असतील ना व्हेज रेसिपी बद्दल ते तुम्ही विचारा. ठाण्याला कधी येणार. ठाण्याला येईन. पोहाचा चिवडा पण दाखवा. पोह्याचा चिवडा दाखवलाय मस्त. एकदम कुरकुरीत दिवाळीमध्ये. काकी तुम्ही एकदम टेक्टिव्ह सेव्ही झालात. यू आर ऑलवेज वेलकम. कम सून. डॉक्टर दीप्ती उत्कर्ष. माझे नाव घ्या. कोणाचे नाव घ्या इकडे. सायली गोरे बोल जरा. सायली गोरे. नमस्ते बाय. रोहन पाटील हाऊ आर यू. नमस्ते. आता 67 जण लाईव्ह बघतात. विचारा तुम्हाला जर क्वेश्चन्स असतील तर विचारा लाईव्ह सेशन्स मध्ये. तू पेपर दे. डोंबिवलीला या. रत्नागिरी खाडी येणार परत. रत्नागिरीला मी परत जाणार आहे. हो जाणार आहे. थोड्या दिवसांनी. म्हणजे मेच्या नंतर जाणार आहे. तुम्ही क्वेश्चन विचारायच्या अगोदर मला 2-3 जणांना थँक्स बोलायचं. मी या पेपरवर त्यांचं नाव लिहिलंय. फर्स्ट नाव आहे तू बोल. राजन हेलन नाव घे. राजन हेलन. हा ते इस्रायल वरून आहेत. त्यांना मी थँक्स का बोलते त्याचा एक रिझन आहे. तुमचे रिप्लाय देऊ मी कमेंटचे. पहिले एक मला 3-4 गोष्टी सांगायचे तुम्हाला. राजू आणि हेलन जे इस्रायल वरून आहेत, त्यांनी 5th ऑफ एप्रिलला महिला मंडळ जे असतं ना सर्वांचं, त्याच्यामध्ये माझ्या मम्मीचा प्रचार केलेला नाही. हा मीटिंग होती त्यांची. त्याच्यामध्ये माझा प्रचार केला. म्हणजे आम्हाला विचारलं होतं आणि म्हणतो तुमचा मी प्रचार करू का, तिथे नाव घेऊ का.
म्हटलं घ्या. हा, मग त्यांच्यासाठी खूप मोठा थँक्यू. आणि हे जे सेशन आम्ही व्हेज साठी ठेवलं, ही पण आम्हाला एक आयडिया दिली की तुम्ही एक व्हेज साठी वेगळा व्हिडिओ बनवा, नॉनव्हेज साठी स्पेशल लाईव्ह या. हे सर्व आम्हाला पण एका सबस्क्रायबरने सांगितलं, पण त्याचं नाव नाही भेटत आहे मला. ओके. रत्नागिरीला आल्यावर आमच्या मिरच्यावर नक्की या. मिऱ्यावर असेल. मिऱ्यावर, हा. हा, मिऱ्यावर. मिऱ्यावर. कॅट कुठे आहे तुमची? कॅट आहे ना. दिल कॅट कुठे गेली? दिल ती बसली आहे. तुम्ही राहता कुठे? आम्ही विक्रोलीला राहतो, मुंबई विक्रोली. कधी कधी मम्मी गावी पण असते रत्नागिरीला, मग कधी हा. तुम्ही अचानक विक्रोलीला आला तर भेटणार नाही, कधी कधी असते. कॅट दाखवा ना. हे बघ. कॅट वगैरे लय मोठी झाली आता लय आमची मोठी कॅट. झाली. दिल लय मोठा झालाय. 10 मिनिटं घेऊन बसला ना तर हात दुखेल. असं आहे. हाय हाय. हाय. कॅटला बोल हाय. हाय बोल बाय. हाय बोल बाबू. बाबू हाय बोल. ते बघ ते बघ ते बघ. हाय फणसाची बोल, भाजी हाय दाखवा. बोल, हाय. फणसाची भाजी पण दाखवलेली आहे. ब्लॅक फॉरेस्ट केक प्लीज. हा, आता ओव्हन आणलाय. ब्लॅक फॉरेस्ट केक, सर्व ब्लॅक करंट पण दाखव. हाय दादा हाय. हाय हाय. मम्मीचा मम्मीचा बर्थडे आहे माझा. तुमच्या मम्मीचा बर्थडे आहे. दीपाली जाधव. बोल त्यांच्या हॅपी बर्थडे बोल. हॅपी बर्थडे. हाय कॅट. कॅट खाली प्लीज बसली आहे. ब्लॅक फॉरेस्ट केक. मला तुम्ही खूप आवडतं, तुमच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे काकू. हा, आणि अजून पण भरपूर शिकवेन. चायनीज बेल दाखवा. हो, दाखवेन दाखवेन. स्वीट डॉग. डॉग कुठे भेटला तुम्हाला? डॉग नाही, कॅट आहे. 77 लाईव्ह. यू लुक सो क्यूट. हाय हाय आंटी. हाय. काकू कसे आहात तुम्ही? मला आंटी बोललेले आवडत हा, नाही. आता एक ह्याच्यावरून जोक सांगतो. हा, जोक्स आहे. मम्मी तुला आंटी बोलल्यावर तुम्हाला काय बोलणार? आंटी. तुझी वाजवेन घंटी. मला आंटी नाही बोलायचं. हा, मम्मीला आंटी बोललं की असं बोलते. हा, मला मंचुरियन. आंटी बोललेलं नाही आवडत. आंटी मत बोलो मम्मी को. बरी. हाय. मंचुरियन सूप दाखवा. हो, दाखवेन. हे बघ मीट अँड ग्रीट केव्हा करतायत. मीट अँड मीटअप ठेवलं 50,000 नंतरच आम्ही ठेवू. आता थोडं खूप बिझी झालो. आता दुसरं चॅनल पण, तुम्ही दुसरं चॅनल बघितला नसेल तर याला लाईव्ह सेशनला सांगतो, शुभांगी कीर वर्ल्ड हा आमचा दुसरा चॅनल आहे. हा, त्याच्यामध्ये स्टोऱ्या वगैरे. हैदराबादला या बोल. दादा तुझे नाव काय? माझे नाव ओमकार शिरवाडकर, ताईचे नाव प्रियांका. पप्पू आणि सोनी. लगेच झाली परत तो. हाय निदा बोला. निदा निदा. हाय. बरे आहे तुम्ही? बरी बरी आहे. आहे, बरी आहे मी. दीपाली जाधव. दीपाली काकू जाधव. तुम्ही हैदराबादला या बोल. मिस्टेक व्हिडिओ कधी येईल? मिस्टेक व्हिडिओ मिस्टी 50,000. व्हिडिओ. मिस्टेक व्हिडिओ खूप फनी आहे. 50,000 सबस्क्रायबर ज्या दिवशी, ज्या वेळी हिट होईल ना, त्या दिवस पण नाही, समजा रात्री पण 3 वाजता हिट मिस्टी होईल ना, व्हिडिओ बघाल काय तर तुम्ही? त्या दिवशी तो रिलीज केला जाईल. दादा तू खूप फनी आहेस. फनी आहे. फनी केस फनी बिन नाही. नाही. हॅलो ताई कशा आहात ठीक आहे, इव ताई. तुम्ही? ताई तुलाच ताई, बोलते. मला आम्ही म्हटलं हाय माझ्या ताई ताईला. कशी आहे मी? ठीक आहे, ठीक आहे. एकदम मस्त आहे. तुम्ही तिघे खूप छान आहात. ताई ताई दिसत नाही तर इकडे. काय दिसत नाही. हा, मेरा पाठी कर ना. आता आम्ही अशी अशी आहे. आम्ही तिघं दिसतोय का आता तुम्हाला? नाही दिसत. नाही दिसत. हा, आता जरा कर. हा, एक मिनिट. एक मिनिट आम्ही ऍडजस्टमेंट करतो. हा, ओके, हे बघ. आता आम्ही तिघं दिसतोय ना? हा. साय जेविका प्लीज से जेविका. जेविका बोल एक मिनिट. देविका हाय. ओमकार तू खूप हेल्प करतोस काकूंना. आम्ही दोघं हेल्प करतो. दोघं. पार्शल नाही आहेत, म्हणजे दोघं 50-50 आहे. कॅट दाखवा ना. कॅट आता दाखवली होती. कॅट गेली तेव्हा परत गेली, आमची. तेव्हा बसली बाहेर जाऊन. कॅट लाईव्ह सेशनच्या बाहेर पडली. पुअर कनेक्शन. एक मिनिट दिसतंय ना तुम्हाला सर्वांना? दिसतंय हा, ना? आलं. हा. ती आता मोबाईलवर चेक करते. तुम्ही बोलाल ती खाली काय बघते, ती ऍक्च्युअली मोबाईलवर चेक करते बघा. ते कमेंट कशी वरती जातात ना, त्याच्यामुळे ती पटकन इकडे माझं पकडते. नाव घ्या. मालवणी चिकन ग्रेव्ही प्लीज दाखवा. हाय. सर्व दाखवेन. मालवणी चिकन. ते कसं आमच्या कोकणी चिकन नेक्स्ट व्हिडिओ सारखंच काँग्रेस असतं. ऑन योर लाईव्ह शो. हा आमचा सेकंड. रुपा सामंत बोलले काँग्रेस लाईव्ह शो. हा आमचा सेकंड लाईव्ह शो आहे. फर्स्ट लाईव्ह शो मिस केला असेल तर दुसरा आहे हा. बघू शकता तुम्ही. माझं नाव घ्या. नेहा पाटील. नेहा पाटील. नमस्ते. हॅलो, आय हाय. डोंट नो मराठी. आय एम फ्रॉम बँगलोर बट आय लाईक युअर व्हिडिओज अँड मेक रेसिपी. मी बँगलोर वरून आहे. मला मराठी समजत नाही तरी मी तुमच्या रेसिपीज बघते. अच्छा. हे बघा ना, हे देविका बोलतायत नमस्ते, बोलण्याची स्टाईल खूप छान आहे. प्लीज एकदा नमस्ते देविका बोला ना. नमस्ते देविका. हाय. नमस्ते. नमस्कार फ्रॉम न्यूयॉर्क. पप्पू. नेहा पाटील. पप्पू.
माझं नाव घ्या. रजनी रजनी? तुलसुनकर. तलसुनकर. नमस्ते आंटी. नमस्ते. हाय बाय. आता हाय 108 लाईव्ह बघतात आम्हाला अजून 24 लाईक्स. ओके. अनारसे दाखवलेले आहेत. अनारसे दाखवलेले आहेत, तरी पण मला अजून उपवासाचे अनारसे दाखवायचे तुम्हाला. मटन रस्सा दाखवा. मी हो. आफ्रिकावरून कोमल. कोमल आफ्रिकावरून. आफ्रिकावरून आम्हाला कोण अजून भेटलं नव्हतं. तुम्ही हा. फर्स्ट असाल. प्लीज टेक माय नेम आमरीन. हम्म. आमरीन बोल. आमरीन नमस्ते. काकू तुम्ही हो, दाखवेन मटन आम्ही रस्सा. सारी गेलो वरती. माझ्या पण प्लीज नाव घ्या. नाव घ्या. गेलं तुमचं नाव. वेटिंग फॉर 50,000 सबस्क्रायबर्स. हा आम्ही परत पण कमेंट वेट आहे, करतो. तुम्ही मग नाव घेते मी. तुम्हाला क्वेश्चन्स असतील तर विचारा. ते काय आम्ही तर विचारायला बोलू माहितीये? तुमच्याबरोबर, पण क्वेश्चन्स असतील तर व्हेज रेसिपी बद्दल हा फक्त. असं नाही की आम्ही काय बाहेर करून आलोय. व्हेज रेसिपी. नॉनव्हेजचे आम्ही स्पेशल सेशन वेगळं ठेवू. मग स्वीट साठी वेगळा लाईव्ह सेशन ठेवू. ही आयडिया पण एका सबस्क्रायबरने दिली होती. ते जर बघत असतील तर सॉरी मी तुमचं नाव विसरलो, कारण ते ईमेल मध्ये खूप खाली गेलं. परत शोधून नाव सांगेनच मी. पुढच्या लाईव्ह मध्ये. हाय काकू चिकन लॉलीपॉप दाखवा. हो, दाखवेन. माझे नाव घ्या. धनंजय. धनंजय स्वाद. आपके वीडियोस you. काफी हेल्पफुल होते हैं. हिंदी मध्ये बोल त्यांच्याशी. हिंदी मध्ये बोलू? क्या जय बोलू? मैं कैसा खाना बनाती है, मैं अभी कैसी दिखते है? हिंदी ऐकलं की फनी व्हायला एकदम. दिल अरे, कुठे आहे? दिल दिल आता आहे. परत गेला खाली. दाखवतो थांब दिलला. तिला दाखवते. हाय दादा. पप्पू दादा. हाय. हाय काकी मँगो आईस्क्रीम दाखवा. हो आता दाखवेन. आता सर्व मँगो ऑलमोस्ट सर्व रेसिपी मँगोचीच येणार आहे. हा, सर्व. कैरीचा पन्ना दाखवलाय. मस्त झाला, एकदम पुष्पा छान गोरे झालाय. नाव घ्या ना. पुष्पा पुष्पांजली. गोरे. पुष्पा गोरे. थँक्यू. मावशी तुम्ही दाखवलेले लाईक द वे डिस्क्राइब द प्रोसेस ऑफ कुकिंग. तुम्ही जे कुकिंग दाखवता ते आम्हाला खूप आवडतं. तुम्ही चपाती इंडक्शन वर बनवू दाखवाल का? हो इंडक्शन वरची स्पेशल रेसिपी दाखवू की कोणाला इंडक्शन वर बनवायला हेल्प होतील. आप बहुत अच्छे दिखते हो का. हिंदी मध्येच बोलते ना. मैं बहुत अच्छी दिखती है. हिंदी राहते ऐसी भी मैं अच्छी दिखती है. एवढा हिंदी येत नाही त्यांना. ताई बोला खूप छान बोलता तुम्ही. बोलत राहा त्यांच्याशी. बोला. छान. आंबापोली प्लीज आंबापोली दिल तयार कुठे आहे. आहे? त्याचा दिलला घेऊन. आंबापोली एकदम मस्त रेडी आहे, ताई तयार आहे. खूप छान दिसताय. अपलोड करायचं आहे. ताई खूप छान दिसताय. छान दिसते. हॅलो काकी मी पियू. मला 94 ऑनलाईन. दिल आमचं घुसलंय तर आज. हाय काकी जेवलात का? हे घ्या तुमचा दिल आला. घ्या तुम्हाला दिल बघत होतं ना. हे बघा दिल. चला जरा दिलला कमेंट कसं वाचा. फिरायला पाहिजे, असं घेतलं आणि म्हटलं ना चला फिरायला, तर त्याच्या असं चुपचाप बसतो ना, ते असं करतो. असं ते बघ बाबू, तुला बघतात बघ. तुम्ही ते बघ. गुढीपाडव्याची साडी आहे बोलतात ना. हा, हे गुढीपाडव्याची साडी आहे. मी गुढीसाठी नवीन आणलेली साडी, आणि मग गुढीला घातली की मग मी घालते. कोणाला ही साडी देत नाही. आणि माझ्या साड्या गुढीला आहेत ना, माझ्या मी नवीनच आणते. हे बघा दिल, बघा दिल बोल बाबू. हाय बोल. हाय बोल. हाय बोल. हाय. आता बघ तुला 90 लोक बघतात आहेत. बघ बघ. सर्व देशाकडून. बघ इंडिया. हे बघ इथे बघ. दिसतंय का तुम्हाला? दिसतंय. दिल आमचं मोठं झालंय आता. आता खूप मोठं झालंय बघा. हे बघ केवढं झालंय पहिला मोठं. खूप आता उचलायला माझ्या होत एवढ्या नाही. हातात बसायचा तो फक्त 1 महिना पहिला. आता मी दिलचा व्हिडिओ टाकणार आहे. एकदम छोटा होता ना जेव्हा घरात आला तेव्हाच आम्ही व्हिडिओ टाकणार आहे. हाय माझं नाव पल्लवी. तुम्ही रेसिपी कशा सुरू केल्या या विषय बनवून सांगा. हा, तो माझी माणसं. हा जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा तुम्हाला व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये आहे ना, माझ्या रेसिपी मध्ये माझी माणसं, आज जर तुम्ही रेसिपी काढली ना नाव, तर त्याच्यामध्ये माझी पूर्ण स्टोरी त्याच्यामध्ये दिली आहे की मी युट्यूब वर दिल कशी कुठून आले. आणला दादा तुम्ही? नाही, कुठून आणला ते नाही, स्वतःहून आला घरी तो आमच्या. स्वतःहून घरात आला. कारण त्याचा एक पाय आहे ना, पायाला असं लंगडत होता तो, आणि तो घरात आला. एकदम तोंडाला पण पूर्ण जखम झालेली होती, तर आम्ही एकदम मस्त ठीक केलाय. आणला नाही कुठून, आपणच आलाय. हॅलो काकी दिल खूप क्यूट आहे. हाय मावशी सुषमा हाय. कोरडे. काकांना सुषमा कोरडे, बघायचं हाय. काकांना बघायचा. काका आता काका कामावरती नाही, आहेत. काका जॉबला गेले. कामावरती गेले ते रात्री 9:30 वाजता येतात. साखरोली दाखवली. साखरोली दाखवलेले आहेत. काकू आंब्याचा मुरंबा ऑलमोस्ट 100 लोक. मुरंबा दाखवलाय. 100 लोक तुला आता गेल्यावर्षी लाईव्ह. दाखवलाय. क्यूट आहे काकी बोला ना तुम्ही. बोलते आहे. आता 102 माणसं झाले. एक शायरी बोलतो मम्मीवर. जरा शायरी आहे का? जरा कमेंट स्टॉप करा ना तुम्ही. जरा 104. एक मिनिट माझी शायरी माझ्या पप्पूने तयार केली आहे. हा लगेच पप्पू बोलले बरं.
पप्पूनी तयार केली आय एम बिग फॅन ऑफ. जरा कमेंट स्टॉप कराल तुम्ही प्लीज, कारण जर कमेंट आले दाबेली प्लीज. बोलो मी शायरी. 107 ऑनलाइन आहेत, 106 ऑनलाइन आहेत. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. परत एक. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. इसी राख के आग के ऊपर जो कोकनी स्टाइल के डिशेस बनाए उसे शुभांगी खीर कहते हैं. ते आहे. वा वा. तुम्ही वा वा बोला माझ्या पप्पूला. बोलले ना वा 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 आला. वा. ताई छान, काकू दही वा वा. वड्यासाठी मुंगार घेतली तर चालेल का? तुम्ही खूप दही छान आहात वड्यासाठी काकी. मुंगार घेतली चालेल का विचारते. थोडीशी मिक्स. किती लोक वा वा थोडीशी बोलतात. त्याच्यामध्ये थोडीशी घ्यायची मिक्स. जोरात बोल ना तू, त्यांना आवाज नाही येत. असं आवाज नाही येत आहे का माझा? ताईचा आवाज नाही, माझा आवाज ताईचा येतो. आवाज येत नाही. ताई जोरात बोल. मी मंगेश कदम. मंगेश कदम. कॅन यू प्लीज मेक समथिंग रिलेटेड टू आईस्क्रीम डिशेस. आईस्क्रीम अच्छा. बनव. हा आता गरमी आहे ना, आईस्क्रीम बनवायला पाहिजे. हा. मूड तुमचे आलेले मुले काय, पडते. तुमचे मुले झकास, व्हेरी नाईस. हाय काकी. दाबेली प्लीज. हा, दाबेली दाबेली नाही बनवले, बनवेन. टाइम नाही भेटत आता, खूप सर्व रोज sweet एक आहे. एक Nice dish बनवायला शायरी. लागते ना. नाईस शायरी. अरे वा, तुम्ही खूप छान आहात काकी. तुम्ही रेसिपी मला खूप आवडते. थँक्यू. साखरोला विचारतात कशी करायची. हा, साखरोले नाही काकी बनवले. प्लीज साखरोले ते बनवायचे. आपले बनवले काहीतरी ते. काकी मटन करी मटण कधी करी. दाखवाल. हा, मटन करी दाखवते. कारण आमचे आहेत ना, Thank you. हप्त्याला 2 वार येतात खायचे, रविवार आणि बोलते. बुधवार येतात. आणि त्याच्यामध्ये संकष्टी आली ना, तर ते पण वार निघून जातात. आणि मग घरात केलेलं खाणार कोण? त्याच्यामुळे म्हणजे हे जे रेसिपी आहेत ना नॉनव्हेजचे, ते जरा लेट लेट येतात. चीज Hello. रोल. चीज रोल. चीज रोल. पूजा दाखवेल. शुक्ला का हेलो, कोई मुझे नहीं बताया आपका लाइव हो. नाही बताय हो. त्या दिवशी म्हणजे आम्ही बोलले होतो की दुसऱ्या हप्त्याला आम्ही येतो लाईव्ह, पण नाही येऊ शकलो. आणि आम्ही आता कसं कुठे अचानक सांगितलेलं लाईव्ह येणार आहे आपण, ते शुभांगी कीर वर्ल्ड वर. शुभांगी वर्ल्ड वर सांगितलेला लाईव्ह येणार आहे म्हणून. आय एम 15. काकी किती मस्त बोलता तुम्ही. बटर चिकन दाखवायचं. बटर चिकन दाखवायचं आहे. बटर चिकन दाखवायचं आहे. हा, हाय दाखवेल. कुल्फी प्लीज. कुल्फी कुल्फी आमच्या फ्रीज मध्ये आहे. बाहेरून आणले. मँगो पिकल्स. मिरचीचा ठेचा. मिरचीचा ठेचा एक दाखवलाय मी. हिरव्या तुम्ही मिरचीचा तुम्हाला ही ठेचा. सारी छान वाटते. हा, ती गुढीची आहे ना म्हणून. मस्त आहे काकू, मस्त. काकी मला तुम्ही खूप आवडता. एक केक पप्पू आणि दाखवलाय ताई बोल. पण खूप छान आहे. एक केक काकी दाखवलाय. प्लीज घरगुती ब्युटी टिप्स द्या. ब्युटी टिप्स देऊ. नवीन चॅनल खोलायला लागेल. नाही ते काय शुभांगी. माहितीये, रात्री काय करायचं, आता हा, इथंच तुम्हाला टिप्स सुरू देते. झाली, सुरू झाली. रात्री काय करायचं, झोपायच्या आधी पहिलं चांगलं स्वच्छ तोंड धुवायचं. आणि त्याच्यानंतर आहे ना थोडस दूध, नाही तर दुधावरची मलाई घ्यायची, त्याच्यामध्ये चण्याचं पीठ घ्यायचं 1 चमचा, आणि त्या मलाईमध्ये असं मिक्स करायचं. आणि पूर्ण चेहरा असे केस वरती करून आहे ना पूर्ण ते चेहऱ्याला लावायचं. म्हणजे गुवाय सोडून वगैरे असं चेहऱ्याला रात्री लावून ठेवायचं थोडं, म्हणजे 1-2 तास किंवा अर्धा तास असं लावून ठेवायचं. आणि नंतर स्वच्छ, म्हणजे साबण नाही लावायचं परत, आणि असं स्वच्छ पाण्यानेच धुवायचं आणि झोपून जायचं. हाऊस टूर पण आम्ही दाखवू. आमचं घर पण तुम्हाला नक्कीच दाखवू. आमची फॅमिली पण दाखवू. केक रेसिपी दाखवा. हो, दाखवेन. 1 रव्याचा केक दाखवलाय फक्त. मावशी Non-veg ढोकल्याचे बिर्याणी टाइप्स दाखवली. दाखवा. नॉनव्हेज बिर्याणी दाखवली. ब्लॅक फॉरेस्ट आणि हे सर्व ब्लॅक करंट माझे पण खूप फेवरेट आहेत. ऑलमोस्ट सर्वांचे फेवरेट असतात. आम्ही पण ते बनवू आता. ट्राय करू. काकी साखरोल नक्की करून बघेन. हाय हाय पूजा शुक्ला. हाय हाय पूजा शुक्ला. हाय. ललिता बाबर. चॉकलेट केक दाखवा. हो, दाखवेन. चॉकलेट केक दाखवेन. वेअर बिस्किट केक इज दाखवेन. दिल. जा ते Where दिलला, is दिल? दिलला तर ना माझ्या दिल. खांद्यावर ठेवतो. हापूस आंब्याचा रत्न बनवलेलं बोल ना. आता तेच बनवते. हापूस आंब्याचा हे हाय. दाखवलाय. ताई बोलतच नाही. दादा तू किती. ताई मोबाईल मध्ये बघते, कमेंट वरती जातात आहेत ना, हा, आता त्याच्यामुळे ती पकडते आहे मोबाईल मध्ये. मी काय एवढा बोलतो आणि ताई काय एवढी बोलत नाही. ताई पप्पावर गेली. ताई आणि पप्पा एकदम सायलेंट झोन. फर्स्ट बेंच वर हमेशा बसणारे. म्हणजे ते लोक आहे ना, ती आपल्या पप्पाच्या खानदानावर गेली आहे, आणि हा आहे ना माझ्या खानदानावर गेलाय, म्हणजे किरांच्या याच्यावर. ती हा. शिरवडकरांच्या याच्यावर मी पण गेली आहे. शिरवाडकरच आहे. आता शिरवडकरच आहे. हा बघा दिल राहत नाही, तो दिल राहत नाही ते खाली. आता वजन पण झालंय बघा. लय चावतो जड बघा. आहे. थांबा दाखवतो. हे बघा चावतो बघा. हे बघा तेव्हा चावतो. त्याला हातात घेतलं की चावणार तो. ढोकल्याचे टाइप्स दाखवा ना मावशी. हो, दाखवेन. नक्की दाखवेन. अरे वा, खूप छान वाटतं बघ. 108 लोक तुला त्यांचा टाइम देतात. त्यांना थँक्यू बोल. थँक्यू. एकशे- सर्वांना थँक्यू. सर्व 108 माणसांना खूप मोठा थँक्यू की तुम्ही बरं एवढा वाटतंय मला. टाइम काढून आम्हाला टाइम बघताय. काढून. हा, हो, आज जेवली मी दुपारी. डोळ्यावर आज ते- जेवली. डोळ्यावर
डोला मार बाबू. चावतोय तो बघ. तो बघ चावतो, पण दात नाही लागत त्याचे. असंच. कपल जे पप्पू मला एक कमेंट की हाऊस टूर. हा हाऊस टूर मी नक्की दाखवेन तुम्हाला. जेवली मी. हो हो काकी जेवली आज जेवली मी. कधी जेवणार? 8 वाजले अजून जेवली कुठे? आता म्हणजे हे रात्रीच बघा, हे नाही बघा, जेवली. हे बघा, त्या चावतोय दिवशी बघा. पहिली लाईव्ह आली तेव्हा मी जेवलेली नाही होती. मी दिल खूप टेन्शन छान मध्ये आहे. होती. दिल आजचं मेन्यू काय विचारताय? आजचं मेनू आज आमच्या घरी फुलदाची भाजी बनवली. फुलदाची. आमच्या घरी आज परत टोफू बनणार आहे, कारण मी टोफू आणलाय विकत, तर टोफू बनली. आणि फुलदाची भाजी बनवली आहे. फुलदाची भाजी बनवली आहे, पिठलं बनवलंय, तुम्ही मसूरची मस्त डाळ, बोलता का की ऐकायला. बटाट्याची फ्राय केली आहे. मटनचं पिकल. चित्रा बोलतात आहे तुम्ही माझ्या मुलीला खूप आवडता. थँक्यू. तुमच्या मुलीचं नाव काय? आपके डैड, हाँ मेरे डैड काम पे गए, अभी वो कामाला 9:30 को आएंगे घर पे. हा. ताई बीएमएस नंतर काय? ताई बीएमएस नंतर काय? बीएमएस नंतर युट्यूब. युट्यूब. आम्ही ट्राय करणार आहे, आम्ही पीएचडी पर्यंत जाणार आहे शिकून. आम्ही ट्राय करणार आहे, मी तर ट्राय करेल पीएचडी पर्यंत, ताईला पण शिकू. ताईचा आवाज येत नाही, ताई बोलतच नाही तर ताईचा आवाज कुठे येणार? बोल त्यांच्याशी. प्लीज टेक माय नेम आयशा शेट्टी. आयशा शेट्टी बोल. आयशा शेट्टी. हे बघा, नमस्ते. हे बघा, हे बघा, हे तर काय चालू आहे बघा खाली. हे बघा. दिल बघा. तू जेवण करतो का विचारतात. पप्पू डू यू कुक? येस आय ऑल्सो कुक. हा. आम्ही पण खरं, मी पण जेवण आणि बनवतो, ताई पण जेवण बनवते. तो सर्व आपले ओट्स बीस आहे ना तो स्वतःच करतो. आता सगळं ह्याचं त्याचं दिल जेवढं बघा, डायटिंगचं आहे ना तेवढं ते अंडी वगैरे उघडायचं काम सगळं ते तोच करतो. ताई और आम्रखंड. आम्रखंड. आता आमरस बनवलाय बाबासाहेब आंबेडकर जयंती त्या दिवशी. मम्मी तू गाणं बोलतेस का कॅन यू विचारते. सिंग हा, आंटी? गाणं बोलते. आम्ही एक प्रोग्राम करणार आहे आणि माझा पप्पू आहे ना तबला वाजवणार आहे, माझी ताई पेटी वाजवणार आहे आणि मी गाणं म्हणून दाखवणार आहे. असा छोटासा आम्ही घरातच तुम्हाला प्रोग्राम करून दाखवणार आहे. तेव्हा ताई गाणं सिंग म्हणेन. चालेल चालेल, तुमच्यासाठी एक गाणं बोलून दाखवेल. ते मांजरांचं गाणं असं आहे बघा, किती चावतोय बघा. आणि बघा दिल खूप हे मस्ती बघा. करतो. लय मस्ती करतो. त्यात- आता जवळ राहत नाही हे ते. चावमे मांजरा बोल जरा. चाव मेव मांजरा आईस केली 15 रुपये 15 तोंडू मांजरा. हे हे असं याचं गाणं आहे. मांजरांचं मांजरांचं गाणं. गाणं. म्हणजे जेव्हा ते छोटे असतात ना, एकदम छोटे पिल्लू असतात ना, तेव्हा त्याचे असे कान पकडायचे आणि ते असे कान धरून आता आपण हलवायचे. मग ते कसं करतात, म्हणजे आपले हात ना असं तोंडावर फिरवत राहतात. ते मनाली बोलते 7 बार तुमची comment केली. बर्थडे कधी आहे ताई? 1 जून. मस्त सॉन्ग आहे. मनाली काय बोलते? 6-7 वेळा कमेंट केली नाव मी काय बोलले नाही. हा मनाली. थँक्यू मनाली. सॉरी नाव नाही घेतलं. ते कसं कमेंट वरती जाते ना फटाफट. मुलीचं नाव मानसी. मानसी मानसी. दुधी हलवा दाखवलाय. दुधी हलवा लव दाखवलाय. यू दिल. दिल खूप क्यूट आहे. हा, दिल खूप दिल. क्यूट आहे, पण घरी Cute खूप आहे. चावतोय बघा. चावतोय आता तो. हाताला बघा किती चावलं असेल ते. ताईच्या कोकणी लग्नाला बोलवा. हा हो, लग्नाला तर हो. सर्वांना बोलवणार आहे. लग्नाला काय ऑफ- साखरपुड्यालाच पहिलंच बोलवणार आहे मी. एक हफ्त्या पहिला ऑफिशियल व्हिडिओ जाईल की यू आर ऑल इन्व्हायटेड फॉर हा. माय सिस्टर्स वेडिंग. ताई काहीतरी बोला. बोलू काय बोलू? तुम्ही बोला तिथून, मग मी तुम्हाला बोलते. तुम्ही तिथून हेअर बोला. साठी काही उपाय असेल तर सांगा ना काकी. केसांसाठी काय? केसांसाठी काय सांगू आता नेक्स्ट टाइम तर केसांसाठी? सांगते. नेक्स्ट टाइम हा. पण नेक्स्ट टाइमला सर्व सांगू. रात्री हा असेल तर. नाही लाईव्ह कधी येऊ ना ते सांगू बोल. हा, काकी पण सांगू. युट्यूब वर व्हिडिओ बघता का? काकी पण युट्यूब वर व्हिडिओ बघता का? नाही नाही ना, YouTube वर ते- व्हिडिओ नाही मी बघत. ते आम्ही सर्व बघतो. आम्ही सर्वांचे व्हिडिओ ते बघतो. सर्वांचे बघतात, मी नाही मोमोज. बघत. मोमोज. मोमोज. मोमोज ते ह्याच्यासारखे असतात, मोदकासारखे असतात. मग कसं आणि आहे? आपलं हा. चिकन असतं. ते बेस्ट जिमच्या पण नॉनव्हेज. टिप्स. हा. जिम्सचं टिप द्यायला बोलतात तिला. जिमचं टिप. जिमचं टिप. आधी नाही. जिमचा टिप एक सिक्रेट आहे, ते मी तुम्हाला नंतर दिलं नक्की. ताई व्हेज कोल्हापुरी दाखवा. हा मी मम्मीला हो, ते बोललेलो कधी व्हेज कोल्हापुरी बोलतोय दाखवायला. माझा पप्पू कधीपासून भूषण व्हेज तुरी. कोल्हापुरी बनव मम्मी, एकदा कारण बनवली माझी पण होती. फेवरेट आहे व्हेज हो कोल्हापुरी. हा. करतो दादा हा खूप करतो हेल्प. करतो. मी USA ला राहते. काकू तुमचे व्हिडिओ पाहिले की मम्मीशी बोलते असं वाटतं. प्लीज माझा नेम घ्या. दीपाली. दीपाली. थँक्यू दीपाली. कशी आहेस? बरी आहेस? समोसा दाखवा. समोसा दाखवलेला आहे. समोसा एक दाखवलाय. दाखवलाय. आणि व्हेज बिर्याणी पण दाखव. व्हेज बिर्याणी पण दाखवली. ताईचं. हाय, तुम्ही चिकन बिर्याणीची रेसिपी खूप छान आहे. मी पण खूप बेसिक कुकिंग शिकवा ना. मम्मीचं चॅनल बेसिक. सर्व प्लीज म्हणजे माझं नाव घ्या. सुप्रिया. सुप्रिया बोल. सुप्रिया. हॅलो. बाकी तुमच्या Bye. रेसिपी खूप चांगल्या असतात. मी घरी ट्राय करते. थँक्यू, तुम्ही एवढा ट्राय करा. एवढं ट्राय करताय आणि शिका मला एवढंच पाहिजे. तू कसं आहे? मी कसं, मी बरा आहे. चांगलं आहे. ऑलवेज स्माइलिंग.
चांगला आहे. तुमचा वेअर इज favorite दिल? YouTuber. दिल, अरे परत दिलला विचारू नका, माझ्या हाताला रोज चावतोय बघा तो तो, ते चावतो घेतलं. तो घेतल्यावर. कॅटचं नाव काय दिल आहे दिल. कॅटचं नाव दिल आहे, त्याला भूक लागली ना तर मग तो चावतो. मग हा, त्याचा मालवणी time मसाला उरलेला आहे. करणार का? कोकणी मसाला मी कोकणी व्हिडिओ, मसाला. कोकणी मसाले आणि मालवणी मसाल्यामध्ये काय फरक नाही. हा, या व्हिडिओ मध्ये एक हा. अजून सांगायचं आहे, जर कोणाकडे कोकणी मसाला आमचा पोहोचला असेल हा. तर त्यांनी त्या कोकणी मसाल्यावरती हिंगाचा खडा ठेवायला विसरू नका. हा. हा, एक हिंगाचा मिनिट. खडा ठेवायचा म्हणजे कसं आणि खराब होत नाही. आणि त्याच्यामध्ये ओला चमचा नाही टाकायचा, कारण तो मसाला थोडा साईडला वापरायला घ्यायचा थोड्याशा छोट्या डब्यामध्ये, आणि असं थोडं थोडं करून वापरायचा, आणि त्याची हवा जाते. महाराष्ट्रवन हा, अजून एक सांगायचं होतं, जर तुम्ही खूप जण विचारतात की मम्मीचा जो महाराष्ट्र वन वर जो इंटरव्ह्यू झाला होता त्याचा व्हिडिओ कुठे आहे, तर तो व्हिडिओ त्यांच्या चॅनलवर आहे. तुम्ही ह्यानंतर या व्हिडिओ झाल्यानंतर मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आम्ही टाकू त्याचा लिंक, पण तर तुम्हाला सर्च करायचं असेल तर युट्यूबवर महाराष्ट्र वन लिहा आणि त्याच्या पुढे प्लेलिस्ट मध्ये जावा. ए जिंदगी प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्ट मध्ये 11th किंवा 10th नंबरवर शुभांगी कीर आहे, ते तुम्ही बघू शकता. मी बघितले व्हिडिओ महाराष्ट्राचे इंटरव्ह्यू. हो, ऑलमोस्ट आम्ही जेव्हा स्टार्ट बघितलं तेव्हा 300 व्ह्यूज होते, आता 1,500 व्ह्यूज झाले. म्हणजे सर्व तुम्ही लोकांनीच बघितले, ते तुम्ही सर्वांनीच आणि बघितले. पिझ्झा दाखवलेला आहे. पिझ्झा पण दाखवलेला आहे. आणि कोकणी मसाल्यासाठी तुम्ही जीमेल वर कॉन्टॅक्ट करा आमच्या. पप्पू दादा, आपकी वाइफ लकी होगी बिकॉज यू ऑल्सो कुक. कधी येणार तर तेव्हा. नाही, ते काय बोलतात, ते तुमची वाईफ लकी असेल कारण मी जेवण पण बनवतो. हा, जेवण बनवतो मी. जीमेलचा बोल, जीमेल वर पण कमेंट बॉक्स मध्ये टाकेल जीमेल आयडी काय कोकणी मसाल्यासाठी. हा, तुम्ही खूप स्वीट आहात काकू, दी छान दिसते. अरे वा, कॉम्प्लिमेंट. खूप आले ते. ताई छान दिसते ना, आम्ही नाही छान नाही दिसत. दिसत, मी तर अजिबातच नाही दिसत. सोयाबीनची भाजी, सोयाबीनची भाजी दाखवली आहे. टोफू रिलीज केला का नाही ना? नाही, टोफू पण आम्ही रिलीज करू, सोयाबीन पासूनच ऑलमोस्ट टोफू बनतो. सोयाबीनची भाजी दाखव. सोयाबीनची भाजी दाखवलेली तुमच्या मुले. सोयाबीनची भाजी. माझी आई पण नवीन नवीन डिश बनवते. अरे वा, ठीक आहे, मग तुम्ही पण मस्त, आम्हाला फोटो मस्त. पाठवा. फोटो पाठवा. जीमेल वर. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची, जे दादा क्यूट दिसतो. अरे वा, थम्स अप. तुम्हाला एक सांगायचं होतं, तुम्ही सर्वांनी जेवढे फोटोज पाठवले ना, आम्हाला खूप चांगलं वाटतं की तुम्ही जे फोटोज पाठवता आणि केवढी चांगली रेसिपी असते ना. मला कधी कधी वाटतं की मम्मीपेक्षा पण चांगली रेसिपी बनवता हा, तुम्ही. आणि छान दिसते, मस्त दिसते खरोखर. काकू तुमच्या मुलीचे मागे काय आहे? काकू, तुमच्या मुलीच्या मागे काय आहे? लादी आहे, लादी. स्टाईल्स आहे ते. तुम्ही Styles सर्व आहे. छान दिसता, लव्ह यू ऑल. 116 माणसं आहेत आता. त्यांना परत त्यांना सर्वांना थँक्यू बोल, कारण ते टाइम काढून तुझ्याशी बोलतात. आणि आम्ही पण टाइम मी काढून पण बोलतो. वाट बघत असते सर्वांची, मला खूप बरं वाटतंय मिसळ असं पाव बोलताना. प्लीज दाखवली. सबस्क्राईब टू मी प्लीज. मिसल पाव काकी प्लीज, माझं नाव घ्या, सुप्रिया. सुप्रिया. घेतलेलं नाव त्यांचं. हॅलो सुप्रिया. काकू, तुमच्या कोकणातला व्हिडिओ फार छान आहे. हो, आता परत आम्ही कोकणात जाऊन आता पूर्ण रेकॉर्डिंगच करून आणू, सर्व ब्लॉग बनवू. सांडग्याची भाजी दाखवते. सांडग्याची भाजी, आता मी सांडगे बनवायला घेतले आहे, सुकलेत वगैरे, म्हणजे आता व्हिडिओ अपलोड करायचे राहिले. म्हणजे कसं माहितीये का, आता सुकवणीचे पदार्थ माझे चालू आहे आणि उन्हाचा फायदा घ्यायचा. जसं एक एक मी अपलोड करीन ना, तुम्हाला दाखवेन ना रेसिपी सुकवण्याची, तसं तुम्ही आहे ना बघितल्या ते करून टाकायचं, कारण त्याला कसं ऊन लागतो. मम्मी, तुला विचारलंय, मॅच नाही बघत का? आता मॅच चालू आहे. आता अशी मी मॅच नाही बघत, म्हणजे पूर्वी आहे ना, म्हणजे लग्नाच्या आधी मी रेडिओवर आहे ना मॅच ऐकायची, तेव्हा लय मजा यायची. आता रेडिओ नाही आहे ना, आता रेडिओ नाही, पण आता ना टीव्हीवर नाही बघत. तेव्हा IPL नाही यायच्या. तेव्हा फक्त मी ऐकायची. हो दादा, तुम्ही पण जेवण बनवता? हो, मी पण बनवतो. मावशी, मी कोकणाचा ब्लॉग खूप मोठा करा असं बोलतायत. कोकणाचा ब्लॉग मोठा करू. हो, गावाचा ब्लॉग. आम्ही आता गावाला गेलो ना, मग ते आम्ही मोठा ब्लॉग बनवू. हॅड डिनर नाही, लंचच झाला आणि नाश्ता झालाय, डिनर नाही झाला अजून. डिनरची वेळ 10 to 10:30 फिक्स आहे आमची. काकू खूप स्वीट आहेत. हाय काकी. फोटो कसे पाठवायचे ते सांगा ना दादा. फेसबुक वर शुभांगी कीर पेज आहे बघा, शुभांगी कीर. ह्यांना फ्रेंड रिक्वेस्ट नका पाठवू. शुभांगी कीर हा फॅन पेज आहे, त्याच्यावर तुम्ही लाईक करू शकता, त्या फॅन पेजला शेअर करू, आणि त्याच्यात मेसेज ऑप्शन असतो, तो तुम्ही तिकडे मेसेज पाठवू शकता, आम्हाला फोटोज पाठवू शकता, किंवा जीमेल वर shubhakir@gmail.com. मला बघून तुमच्या आईची तुम्हाला आठवण येते. अरे वा, मला खूप तुम्ही छान. रोजच बघत बसा, म्हणजे मी तुमची आईच आहे ना. आता सर्वांना मी जेवण बनवून शिकवते, असे मला भरपूर कमेंट आले की तुम्ही सर्वांची आई बनलात आहे असं. आणि एक तुम्हाला एक चेंजेस दाखव युट्यूब, म्हणजे आता जी जर्नी होते त्याचे चेंजेस, की आम्ही जेव्हा पण बाहेर जातो ना, कोण ना कोण मम्मीला म्हणजे सबस्क्रायबर भेटतात, आणि ते एवढे हॅप्पी असतात ना सबस्क्रायबर बघून.
परवाची कमेंट आणि ते ऐकून खूप चांगलं वाटतं की एवढे चांगले रिस्पॉन्स देताय तुम्ही. युअर आता मी सहज रेसिपीज. माझ्या बहिणीच्या घरी गेले होते आणि मला तिथे सबस्क्राईबर भेटले आणि त्यांनी मला लगेच गिफ्ट पण तिथेच दिलं. मी तुम्हाला ते गिफ्ट आहे ना आता मी खोलून दाखवणार आहे. अच्छा, ते गिफ्ट तुम्हाला दाखवू का लाईव्ह सेशनला खोलून? हा कुठे तो गिफ्ट ते बघ. तू पहिलं बोल काजूची भाजी दाखव. काजूची भाजी दाखवलेली आहे. दाखवले काजूची प्लीज भाजी. टेक माय नेम लजिदा अरमान. नाईस फॅमिली. अजून एक मेंबर आहे आमच्या फॅमिलीचे जे माझे डॅड आहेत, ते पण खूप हेल्पफुल आहे. त्यांनी जर अजून सपोर्ट नाही केला असता तर आम्हाला फायनान्शियली सपोर्ट नाही झाला असता. आय एम हॅपी टू चॅट यू आयशा शेट्टी. 121 जण लाईव्ह आहेत. आता बघा हे जे एका सबस्क्रायबरने आम्हाला ऑन तिकडेच गिफ्ट दिला होता, तर तुम्हाला आता इकडेच खोलून दाखवतो, अनबॉक्सिंग करून दाखवतो. हा तिथे आम्ही खोलून नाही ते फक्त आम्ही एक मिनिट थांब, पुअर कनेक्शन आहे. थांब हा बरोबर. त्यांच्यावर आम्ही फोटो घेतला फक्त पण तिथे गिफ्ट नाही खोलून दाखवलं. हे कव्हर आहे, हा. खाली ठेवतो मी. हे बघा डबा डब्बा दिसत नाही त्यांना. दिसत नाही. आता याच्यात हळद, मीठ, हे सगळं असे वेल, गरम मसाले वगैरे गरम मसाले ठेवायचे. सर्व हे असे सर्व डबे आहे आणि यांचं नाव आहे त्यांच्या आईचं नाव यांचा विनया सरनेम माडिक. पूर्ण नाव यांचं विनया माडिक. आणि यांना खूप मोठा थँक्यू की तुम्ही हा गिफ्ट माझ्या मम्मीला दिला. हा. आणि खूप जणांनी गिफ्ट दिला. ऑलमोस्ट हा, आम्हाला भरपूर गिफ्ट येतात जणांनी ते gift खूप दिलंय. म्हणजे आम्ही खूप सरप्राईज होतो की एवढे जण मम्मीला गिफ्ट द्यायला. मायक्रोवेव्हची रेसिपी दाखव. टप्परवेअर, हो, हा चालेल. हा बरोबर, हा त्याचाच आहे बरोबर. हा बघा दिसलं हा. असेल तुम्हाला. आणि खूप चांगली क्वालिटी आहे. काकू तुम्ही रेसिपी एकदम मस्त आहे. नाईस गिफ्ट. ज्यांनी दिलं त्यांना थँक्यू. त्यांना थँक्यू. आमच्यासाठी खूप युजफुल आहे. मायक्रोवेव्हची रेसिपी. मायक्रोवेव्हची रेसिपी हो दाखवणार आहे, हो दाखवणार. दाखवेन. सुंदर. नेक्स्ट लाईव्ह सेशन ते कधी होणार आहे ते माहित नाही, पण नेक्स्ट लाईव्ह सेशन हा नॉनव्हेज वरती असेल. आणि कोण व्हेजचे डाऊटच नाही विचारत आहेत. तुमचं कॉन्व्होकेशन बघितलं नाईस. हा टोमॅटोचं सार दाखवलंय बोल. टोमॅटोचं सार दाखवलाय एकदम पहिलाच व्हिडिओ आहे माझा. असेच कायम राहा सिंपल. हो माझी मम्मी खूप मी सिंपल आहे. अशीच राहते. ते आम्ही तुम्हाला आता पण या लाईव्ह सेशनला सांगतो, आमचे 50,000 सबस्क्रायबर पण हिट होऊ दे, नाही तर 1 लाख सबस्क्रायबर पण हिट होऊ द्या, आम्ही असेच राहणार. अशीच इंग्लिश राहणार मध्ये आम्ही. काहीतरी बोला म्हणताय. यू वॉन्ट टू स्पीक मी इन इंग्लिश. मम्मी इंग्लिश मध्ये बोल. नाही इंग्लिश इंग्लिश नाही माझ्या मम्मीला. हॅलो. नाही. हॅलो. How are you? हॅलो हाव आर यू. गुड नाईट. एवढं लवकर गुड नाईट. एवढं लवकर गुंडा नाव घ्या ना ताई माझं. उज्ज्वला नाव घे. उज्ज्वला हाय. काकू तुम्ही कधी भेटाल आम्हाला? भेटेन. गिफ्ट कसे पाठवणार तुमच्याकडे दादा? नाही तुम्ही आता मला आता- समोर भेटताय ना हेच गिफ्ट आता झालं नका गिफ्ट माझं. पाठवा आमच्याकडे, बाद झाले. आपलं कॉन्व्होकेशन cute. बघितलं बोलताय. काकू तुम्ही खूप फेमस होऊ दे. हो तुम्हीच करणार आहेत ना आम्हाला- famous आणि तुमच्यामुळे आमच्या दोघांना बिझी सॉरी. ओके काय ते बोलतात मी सॉरी बिझी आहे म्हणून मी तुम्हाला गुड नाईट बोलतो. हो चालेल काम ओके करा. ओके. आईस्क्रीम रेसिपी प्लीज. हा दाखवेन. आणि तुम्हाला एक तुमच्यामुळे आमचं एक बेनिफिट काय होतं माहितीये का? आम्हाला दररोज नवीन रेसिपी भेटते. नवीन रेसिपी खायला पहिले पण भेटते. भेटायचे पण दररोज नाही भेटायचे. पण आता वेगवेगळे भेटतात आहेत. हा ते थँक्यू तुमच्यासाठी. काकू माझं नाव घ्या ना. चित्रा वानखडे. चित्रावांकडे हाय. मला तुम्हाला भेटायचं आहे. आपण सर्व भेटूया. ते एक बोलते खूप जण बोलतायत. दादा ताई तुमचं दोघांचं लग्नाला बोलवा. हा फर्स्ट ताईचं लग्न होईल अरे तेव्हा आम्ही 1 हफ्ता पहिला ऑफिशियल अनाउन्समेंट करू युट्यूबवर पण या तारखेला. तुम्हालाच तर मी पहिली बोलवणार आहे बाकी हा. कुणाला नाही बोलवणार. पहिली तुम्हालाच बोलवणार आहे. त्याच वेळी 2 कामं होतील. एक ताईचं लग्न पण होईल आणि दुसरं मीटअप पण होईल आपलं. हा ते पण नाही होईल. करत का? नेक्स्ट टाइम जल्दी आऊंगी सॉरी. हा चलेगा. काय मुलगी ते गुड नाईट बोलले पण Recipe. तुला. हा प्रियंका तू खूप गोड आहेस. गोड आहे भरपूर. गोड आहे खूप ओरडते ती पण. मानसी बाय. हा बाय बोल. मानसी बाय. एकालाच बाय, सर्वांसाठी बाय नाही. सर्वांसाठी नाही बाय. गुलाब- दादा Bread ताई प्राऊड ऑफ गुलाबजामुन यू. तुम्ही दाखवले. इतके सपोर्ट ब्रेड करता. गुलाबजामुन थँक्स. बनवले. गुलाबजामुन दाखवले. ब्रेड दादा ताई ब्रेडचे. प्राऊड ऑफ यू. थँक्यू. काकी मला जेवण बनवायला शिकवा ना. तेच तर शिकवते. आम्ही सगळं आता तेच तुम्हाला पण चाललंय. सांगतो, आम्ही जे जेवण बनवतो ना, माझ्या मोबाईल मध्ये मी ऑन करून मस्त शुभांगी की व्हिडिओ चालू करतो आणि जेवण मी पण बनवून तसंच बनवत राहतो. मी परत मम्मीला विचारत नाही साऊथ इंडियन रेसिपी दाखवा. हो मला पण इडली वडे खूप आवडतात. साऊथ इंडियन हा, रेसिपी. बनवलेत ना इडल्या पण बनवल्यात. पौष्टिक इडली बनवली, डोसा बनवलाय. श्रुतिका गारकी माझ्या फॅमिलीला तुम्ही श्रुतिका. खूप आवडता. श्रुतिका थँक्यू. एकदा फुल फॅमिली सोबत लाईव्ह चॅट करा. हो, आता नक्की. जर हा सेशन थांबा, माझे पप्पा आले तर तुम्हाला इकडे पण लाईव्ह सेशनला घेतोच मध्ये. थांबा आता यायचा Thank you. टाइम झाला. हा यायचा टाइम झाला. आपे रेसिपी आपे दाखवलेले
काहीतरी आपे काय आपे दाखवलेले आहेत. राजमा छोले. राजमा छोले. तेच बाकी म्हणते मी राजमा छोले बनवणार आहे, पण हे लोक खात नाही ना हे दोघे. मॅम युअर चिल्ड्रन्स आर अमेझिंग अँड सपोर्टिव्ह. आम्ही खूप चांगले आणि खूप सपोर्टिव्ह आहे. जितेश गुरव थँक्यू. इडली बनवायला दाखवा. हो इडली. आणि मला बनवायला आणि पौष्टिक इडली मी बनवली आहे हा मस्त ती जी इडली होती ती हा. खूप हेल्दी होती ऑलमोस्ट. एकदम हेल्दी. आणि दुसरी तुम्हाला मी साधे इडली पण दाखवेल. इट्स मासवडी मासवडी दाखवायची आहे. दाखवायची आहे. हॅलो फ्रॉम युएसए. तुम्ही फार गोड आहात. अगदी माझ्या गेलं वरती कमेंट. सॉरी. मी आईला 3 महिन्यापासून नाही बघितलं आहे. माझ्या लग्न झालं आत्ताच. तर तुम्हाला बघून बरं वाटलं. माझी कमेंट वाचली म्हणून थँक्यू. नाही दिव्या. नाही थँक्यू कशाला, वाचणार नाही असं आहे का? म्हणूनच तर आम्ही इथे असं आलोय. शुभांगी ताई तुमची साधी सरळ पद्धत खूप छान. गावी कधी जाणार? मेच्या नंतर जाणार, म्हणजे लास्ट. आता ऑलमोस्ट मुंबईला आहात, पण ते कधी कधी मुंबईला पण असतात, कधी कधी रत्नागिरीला पण असतात. पण असते. हाय काकू, हाऊ आर यू फ्रॉम बँगलोर? हाऊ आर यू? How are you? आय एम फाईन. आय एम फाईन. श्रद्धा I am fine. बोल ना ते. हे बोल इंग्लिश. श्रद्धा पुरणपोळी बोलते, एकदम तिच्या मस्त, आईचं नाव बेस्ट घ्या होती. म्हणून. शलाखा लकेश. शलाखा लकेश. आता तुम्ही मोठे असाल तर मी नाव कसं घेऊ? हा तोच प्रॉब्लेम होतो. म्हणून तो मी पण प्रॉब्लेम होतो. मी पण नाव सर्वांना घ्यायला ना चांगलं नाही वाटत. ब्लॉग पण करा ना. हा आता तुम्हाला याच्यात परत इन्फॉर्मेशन देतो. ब्लॉगिंग अदर रिलेटेड व्हिडिओज विल बी अपलोडेड. म्हणजे हे सर्व व्हिडिओज अपलोड होणार शुभांगी कीर वर्ल्ड वर. आता ऑलमोस्ट 146 पीपलचा लाईव्ह. तर मी त्यांना रिक्वेस्ट करेन, बाजूच्या साईड टॅब ओपन करा, शुभांगी कीर वर्ल्ड ओपन करा, सबस्क्राईब करा. सरप्राईज करा. मी नाही अशी बोलत कधी, कारण तुम्ही मला मागच्या वेळीस भेटताय. पण दाखवलं ब्लॅक फॉरेस्ट. ऑलमोस्ट आता एवढं गरम होतं ना की ते ब्लॅक फॉरेस्ट काय समजत नाही. फक्त आता ऑलमोस्ट एक तुम्हाला सांगून टाकतो की फर्स्ट वीक अँड आफ्टर सेकंड म्हणजे 2 वीक सतत आमचे मँगोचे रेसिपीज येणार आहेत. कारण आणि सर्व सुकवणीच्या गोष्टी आहेत. या सीझन मध्ये मँगो रेसिपीज. हो म्हणूनच आम्ही मँगो रेसिपी करतो. या सीझन मँगोज भेटतात जास्त. भाऊ बहिणीचं भांडण होतं काय विचारतात. आमच्या दोघांचं भांडण होतं का? कधी कधी होतं. कधी कधी होतं भांडण. म्हणजे असं जोरात नाही होत, पण होतं. हा होतं. होणारच ना आता घरामध्ये. आम्ही फाईट पण करतो. हाय व्हॉट आर युअर सिस्टर्स नेम? ओमकार. माय सिस्टर्स नेम इज प्रियांका फ्रॉम अबुधाबी. अबुधाबीवरून कोण नव्हतं ना आपल्याला बघणार आहे. हाय फ्रॉम अबुधाबी. मला तुम्हाला भेटायचे आहे. आम्हाला पण तुम्हाला सर्वांना भेटायचं आहे. सर्वांना भेटायचं आहे मला, म्हणून तर मी आयडिया केली, मला तू समोर आण म्हणून. आणि हे युट्यूब वाल्यांनी खूप चांगलं केलं की आम्हाला लाईव्ह सेशन करता येतं. का की मँगो आईस्क्रीम दाखवा. मँगो आईस्क्रीम दाखवायचं. आता 149 माणसं आहेत. आता आंब्याचं सीझन चालू आहे. आता पावसापर्यंत नाही ना, पाऊस पडेपर्यंत आंबे आहेत. तोपर्यंत मी जेवढे आंब्याची रेसिपी येतात ना मला, तेवढे मी तुम्हाला दाखवणार आहे. श्रद्धा लाक्षरीने मस्त सांगितलं, काकी पनीर कुर्मा दाखवा. पनीर कुर्मा वा मस्त रेसिपी दाखवायला पाहिजे. दाखवेल. तर रिअल मध्ये कधी भेटणार काकू? मी परवा जेव्हा ऑन द स्पॉट एका सबस्क्रायबरला भेटलो मम्मी सोबत, तर मला वाटलं की ना आता खरंच यांच्याशी भेटला पाहिजे कुठेतरी. तर आम्हाला फर्स्ट ऑफ ऑल एक तुम्ही जर सजेशन देऊ शकता, जर पुण्यामध्ये आम्ही आलो तर कुठे येऊ तुम्ही सांगा आम्हाला. कारण मला आणि माझ्या सिस्टरला फक्त मुंबईची नॉलेज आहे. पुणे किंवा असे कोणते दुसरे लोकेशन आम्ही येऊ तिकडे, पण जागा सांगा आम्हाला फक्त, ती आम्ही बुक करू. झिंगा म्हणजे प्रॉन्स. माय मदर इज वॉचिंग युअर व्हिडिओ. कोलंबीचा भात पण दाखवलाय. कोलंबीची डीप फ्राय दाखवली आहे. तुम्हाला जर हसायचं असेल या व्हिडिओ मध्ये तर 1 मिनिटांना मम्मीला हिंदीमध्ये बोलू द्या. आता जेवढे कमेंट ना सर्व हिंदीमध्ये आन्सर दे. लाईव्ह सेशन डिलीट नका करू. हा आम्ही लाईव्ह सेशन कधीच डिलीट नाही करत. डिलीट कधीच करत नाही. ताई दादा तुम्ही एक काकूंना खूप सपोर्ट करता. तुम्ही फॅमिली स्वीट आहे. आम्ही दोघंच नाही, तर तुम्हाला अजून एक सांगायचं की माझे पप्पा खूप स्वीट आहेत. पण माझे पप्पा खूप सपोर्टिव्ह आहेत. जर आज तुम्ही आणि आम्हालाच नाही, घरातून सर्व बाहेरच्या माणसांना पण. आज जर तुम्ही शुभांगी कीर ओळखताय तर फक्त आमच्या नातेवाईक मध्ये शुभांगी कीर आणि सुभाष माझ्या पप्पांचं नाव आहे, त्या दोघांमध्ये नाव घ्या तर जास्त 80% सुभाष माझ्या पप्पाला सपोर्ट करतात. पप्पाला सपोर्ट म्हणजे ते पहिल्यापासून नातेवाईक माणसांमध्ये सगळ्यांमध्ये हेल्पफुल होते. फुल पण आहेत कुठे काका? काका आता जॉबला आहेत बघा, कामावर गेले. बॅकहँड टीम आम्ही असतो तर आम्ही खरं म्हणजे ते बॅकहँड टीम आहेत, कारण ते जॉबला जाऊन आम्हाला सपोर्ट करतात. टेक माय मॉम्स नेम. व्हॉट इज युअर मॉम्स नेम? जयश्री रसकर. त्याच्या आईचं नाव घे. जयश्री रसकर. नमस्ते बोल. नमस्ते. चिकन सूप आणि मशरूम दाखवले. चिकन सूप आणि मशरूम दाखवले. रोज लाईव्ह करत जा ना. रोज लाईव्ह जर केलं ना तर मला प्रॉब्लेम होईल. रोज लाईव्ह आल्यावर का माहिती मला साडी आवडत
आमरस दाखवलाय हा. माझ्या आईचं आमरस नाव घ्या, दाखवलाय. निवेदिता दुरी. निवेदिता दुरी साऊथ नमस्ते. इंडियन सुका चिकन रेसिपी. हो चालेल. आता आम्ही जेव्हा सुका चिकन. सुका गावी चिकन. जाऊ ना तेव्हा तुम्हाला सगळं दाखव. चिकनचे फ्राय वगैरे सर्व दाखवलेत मी. पण वेगवेगळे चिकन पण असतात. हा, ते तो आप- दाखवेन. आणि एक सरप्राईज तुम्हाला आता सांगतो, जेव्हा आम्ही गावी जाऊ ना तर तुम्हाला एक क्वांटिटी मध्ये, क्वालिटी तर असतेच मम्मीच्या जेवणात, पण क्वांटिटी मध्ये पण तुम्हाला दाखव की ऑन द स्पॉट एवढं जेवण कसं बनवलं जातं. मम्मी तेवढं पण हा जेवण बनवते. भरपूर जेवण कसं. हा. आता माझंच लग्न झालं तेव्हा साखरपुड्याला आहे ना मी चालेल, मी चालेल. नवरी म्हणून आहे ना मी माणसं काय म्हणत होती 40 माणसं येणार. आले किती होते 15 माणसं. तर ते म्हणाले की आम्ही 40 माणसांना 40 माणसांना जेवण पाहिजे. तर माझी आई एकदम म्हणाली एवढं 40 माणसांचं जेवण कसं करणार. तर मी म्हणाले चला आपण सकाळी लवकर उठून करूया. आणि आम्ही करतच होतो, जेवण करतच होतो. आणि हे लोक आहे ना 1-1:30 वाजता आले. आणि मी नवरी मी स्वतः स्वयंपाकघरामध्ये चुलीवर जेवण बनवत होते आणि माणसं पाहुणे लोक येऊन घरात बसले होते. ते सर्व बोलतायत नवरी कुठे आहे, नवरी कुठे आहे, नवरी कुठे आहे. आणि ज्या व्यक्तीने जे मला म्हणजे माझ्या मिस्टरांची मावशी मालती जोशी रत्नागिरीच्या म्हणजे त्या मिरजोळे गावच्या आहे. त्यांनी फक्त मला ते बघितलेलं होतं. त्या म्हणाल्या की तुम्हाला नवरी किचन मध्ये भेटेल. तेव्हा मला सर्व येऊन आहे ना किचन मध्ये डोकून डोकून बघत होते. बस तुम्ही मम्मीला एक क्वेश्चन विचारला ना ते लाईव्ह सेशन ना 5 क्वेश्चन मध्ये संपून 1-2 तास लागतील. मम्मी खूप बोलत्या. ताई तरी मला एकदा बोलायला भेटली चिकन नाही 65 दाखव. चिकन 65 दाखवलंय. चिकन 65 ची हिस्ट्री तुम्हाला माहित नसेल तर ते ऍक्च्युली नंबर होता 65 आणि त्याच्यात तो चिकन तो स्पेशल डिश होती म्हणून चिकन 65 आला. नमस्ते मी मंदकनी विच लँग्वेज काय बोलला विच लँग्वेज इज दिस मराठी. दिस वी आर टॉकिंग इन मराठी. गावाची चूल पेटवायला दाखवा. हो तेच तर दाखवणार आम्ही. तेच तर त्याच्यासाठी मी आता गावाला जाणार आणि आहे. ते काय बोलत चूल होते पेटवायची. दुकानात कोण बसतात तुम्ही सरस हेल्प करतात तर. आम्ही सर्व आम्ही मिळून बसतो. आम्ही सर्वच आणि ते मिळून बोलतात ते बसतो. ओमकार आणि प्रियांका तुम्ही पण तुमचं कुकिंग करताना व्हिडिओ दाखवा ना. आता चला तुम्हाला एक जोकच सांगतो डाळ- तुम्हाला डाळ. कुकिंग करायचा जोक सांगतो. थांबा. आता तुम्ही ताईचं जोक बघा. 151 माणसं बघतात त्याला आता सर्वांना हा, सांगितलंच सर्वांना पाहिजे. सांगितलंच पाहिजे. ही जी सिक्रेट आहे का जरा जरा कमेंट स्टॉप करा ना प्लीज. तर हा, मी please. ही जी सिक्रेट कारण सांगेल आम्ही प्रियांकाची. व्हिडिओ बनवणार होतो पण ती अशी नाही बोलते. आता तुम्ही चपाती ऐकली असेल चपाती मम्मीची चपाती. तर मम्मीची चपाती असते नॉर्मल चपाती, पण ताईनी जेव्हा चपाती केली ना तर त्याचं नाव काय येणार माहिती, हेडलाईन करपलेली चपाती. आणि पाणी ते होते ना गरम करायला पाणी आंघोळीसाठी आता गरम पाणी लिहिणार ना आपण, त्या जागी काय लिहिणार माहितीये, ओतून गेलेलं ओतून पाणी. गेलेला पाणी. म्हणजे उकळून जाऊन ओतून जातो. हा, पाणी ऑन करायचं आणि झोपून जायचं. पाणी खायला. आणि आता दूध ओतून गेलेला दूध. दूध पूर्ण गॅसवर येऊन जातं तरी गॅस दूध दूध ठेवते गॅसवर आणि बाहेर येऊन बसते अशी. असे आता जर आता विचार करा, शुभांगी किर हा चॅनल आहे, तर माझ्या ताईने जर चॅनल नाव ओपन केलं असतं ना तर असे नाव पडले असते म्हणजे सर्व. नाव म्हणजे असे आम्ही नाव दिले असते. झाडू कसा मारायचा, असा उभ्यानी मारायचा. चुप रे. नाही आता पण बरोबर आहे, नाही, आता ऍक्च्युली बरोबर आहे. ही गोष्ट 3 वर्ष पहिलीची होती. हा, हा खूप आधीची. हा 3 खूप वर्ष आधीची, 3 काय आता ऑलमोस्ट आम्ही ग्रॅज्युएशन जेव्हा ऑन द ग्रॅज्युएशन होतो तेव्हाची गोष्ट आहे ही. पण आता ती ऑलमोस्ट सर्व डिशेस बनवते आणि मी तिला सांगतो आता डिशेस बनव. आणि तीच आता सर्व बनवते. आता फक्त मी आहे ना जेव्हा मला रेसिपी बनवायची असेल ना एकदा तर मी ती एकदा बनवते आणि हा, दुसऱ्या तर- टायमाला आहे ना मी तिला बोलते आणि हे बघ आणि तू कर. लाईव्ह सेशन मध्ये मी आता बरोबर सांगतोय करते. की गर्ल्स जर शिकत असेल तर त्यांना पूर्ण शिकवा. कारण बघा तिने हार्डवेअरचा जेव्हा कोर्स केला 12th नंतर तेव्हा पण ती फर्स्ट आली. मी नाही केला तो कोर्स आणि ग्रॅज्युएशन मध्ये पण ती फर्स्ट आली आणि मी थर्ड आलो. तर मला खूप प्राऊड फील होतं की ती एवढी स्मार्ट आहे. हॅलो काकी दीदी, आता मला खूप दम लागला. दीदी अच्छा खाना बनाती है क्या आप बोलो ना. हा दीदी बहुत अच्छा खाना दीदी बनाती है. मस्त खाना बनवते. आता मस्त ती छान. आता ऑलमोस्ट मम्मीची जी टेस्ट येते ना, हा तशीच ती हा. बनवते. एकदम मस्त बनवते. आणि तो अजून एक थँक्यू बोलायचं राहिलं तुम्हाला. आम्ही जेव्हा ताज हॉटेलमध्ये तुमच्या मुलेच आम्हाला जायला भेटलं. आम्ही पहिला कधी नाही गेलेलो, सिरियसली आम्ही कधी ताज हॉटेल एंटर पण नाही केलेलं. आमची खूप विश होती की आम्ही त्या हॉटेलमध्ये एंटर करू आणि आम्हाला तो जेवण पण भेटला खायला. दिल चांगला होता झोपली, तो. दिल झोपली. दिल कुठे आहे, पुअर कनेक्शन. एक मिनिट, तुम्हाला दिसतंय ना सर्वांना, दिल कुठे आहे, दिल झोपली पाठी. आता तिला डिस्टर्ब केलं की दिसतंय, ती दिसतंय. क्यूट फॅमिली. चॉकलेट आईस्क्रीम प्लीज काकी. चालेल. माझ्याबद्दल एक इन्फॉर्मेशन, मला चॉकलेट आवडत नाही, मला आवडतं. ताईला आवडतं केक चॉकलेट. आणि चॉकलेट. हा, मला केक आवडतो, केक. ताईला चॉकलेट आवडतं. आणि याला पांढरा केक आवडतो, सफेद केक तुम्ही आणि लोणचं चॉकलेटी केलं. केक. त्यांनी सुपर चॅट लोणचं- ऑप्शन काय आहे, सुपर चॅट ऑप्शन. ओके, या लाईव्ह सेशनला 149 152 आहेत लाईव्ह चॅट. बघा तुम्हाला बाजूला जो सुपर चॅट असतो ते ऍक्च्युली काय असं माहितीये, तुम्ही मनी ट्रान्सफर करता आम्हाला, कारण ती कमेंट मग हायलाइट होऊन येते, ती कमेंट आमच्या वेळी जास्त दिसते. तर सुपर चॅट तुम्ही जेव्हा पैसे पाठवाल ना आम्हाला ते सुपर चॅट असतं.
दादा माझा इथे तुमच्या घरी गणपती येतो का? आमच्या हो. घरी गणपती येत नाही, पण ऑलमोस्ट 2 पावलं बाहेर टाकलात ना तर गणपतीच आहे. म्हणजे म्हणजे माझ्या मोठा. दारातच गणपती हा. आहे. दारातच आमच्या. डोंट एकदम ईट नॉन एकदम व्हेजिटेरियन आणि प्लीज. त्या गणपतीचं मी पुरं रात्रंदिवस मी विवेक सेवा चाबराला करते. सांगायचंय मम्मी तर व्हेजिटेरियन आहे, मम्मी Veg नॉनव्हेज आहे. नाही खात. नॉनव्हेज नाही मी खात. प्लीज टेक माय सिस्टर्स नेम तेजल. मग त्यांच्या बहिणीचं नाव घ्या, तेजल. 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 वा छान नाव आहे. छोले मस्त. भटुरे. दाखवले. छोले भटुरे दाखवलेत. दाखवले. आणि मस्त एकदम छो- छान झालेले. छोले भटुरेची रेसिपी ऑलमोस्ट रात्री 2 वाजता बनवलेली आम्ही. 2 वाजता रात्री बनवलेली. हा. मेघा बोलतात त्यांनी लोणचं बनवलं आपलं, खूप छान झालं. अरे वा मस्त. डू यू गाईज स्पीक इन इंग्लिश? येस ऑफ कोर्स वी कॅन स्पीक इन इंग्लिश. वी कॅन स्पीक इन काकू रिप्लाय करा ना. आम्ही दोघं इंग्लिश मिडियमच आहेत. हा दोघं पण. 10th दोघं आम्ही इंग्लिश medium मिडियम, ग्रॅज्युएशन सर्व इंग्लिश हा. मिडियमच आहे आम्ही, टोटल इंग्लिश. व्हॉट्सअप नंबर प्लीज द्या. वी आर प्लॅनिंग, म्हणजे आम्ही प्लॅन करतो की 50,000 नंतर आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप बनवू सर्वांसाठी, पण त्याच्यावर कॉल करू नका. ऋतुजा बोला. आहे. तुझ्या बोला. सो कूल. परत 146 माणसं लाईव्ह बघतात आणि सर्वांना 146 माणसांना काय थँक्यू. का का थँक्यू नमस्ते. का थँक्यू त्यांना. ते एवढं मला बघतायत एवढे मला आपलं. बघतायत आज. टाइम काढून बघतात ते टाइम माणसं. काढून एवढं तुम्ही मला बघताय. चिकन क्रिस्पी ताई ब्लॉग दाखवले. पण अपलोड करा. आता परत रिक्वेस्ट करतो, हा एक टॅब असेल तुमचा, तुम्ही कुठे बघत असाल तर, मोबाईलवर बघत असाल तर स्विच नका करू, कम्प्युटरवर बघत असाल तर नेक्स्ट टॅब ओपन करा, शुभांगी कीर वर्ल्ड ओपन करा, त्याला सबस्क्राईब करा, कारण आमचे व्लॉग्स सर्व तिकडे जातात. कारण हा. तुम्ही सजेशन, मी तुम्हालाच विचारलेलं होतं की व्लॉग आणि हे सर्व कुठे टाकू, शुभांगी कीर वर्ल्ड का शुभांगी कीर वर्ल्ड वर, कारण शुभांगी कीर हा टोटल रेसिपीचा राहू द्या. दादा फुल रिस्पेक्ट भाई, Thank you. फुल रिस्पेक्ट. प्रीती थँक्यू. प्रीती थँक्यू. मला बोलली. सुपर चॅट, बोलली? सुपर चॅट काय आहे? परत सुपर चॅट विचारलं. सुपर चॅट इन शॉर्ट, हे सर्व चॅट बघा एकदम फास्ट जात आहे, म्हणजे आम्हाला कोणाचे व्हिडिओ कमेंट वाचता येत नाही. सुपर चॅट जर तुम्ही आम्हाला केलं ते पटापट तर जातात. तुम्हाला 5 रुपीज किंवा 10 रुपीज ते अमाऊंट 5,000 पर्यंत तुम्ही आम्हाला पाठवू शकता. म्हणजे जेवढी प्राइस असेल त्या चॅटची, कमेंटची, तेवढा तो कमेंट जास्त हायलाइट होईल आमच्या स्क्रीन समोर, म्हणजे आम्ही तुमचे कमेंट वाचू शकाल, आम्ही तुमचे कमेंट वाचू शकतो. आता बघा हे ऑलमोस्ट जे कमेंट्स जातात ना ते वरती वरती जातात, म्हणजे आम्ही तुमचे कमेंट वाचू नाही शकत. जर सुपर चॅट केलात तर ते आम्हाला दिसतात, बस एवढाच फरक आहे सुपर चॅटचा. ती बोलते मी तुझ्यासारखी दिसते. हो. थँक्यू. दिसण्यामध्ये सेम आहे ना आम्ही तिघं हा. ऑलमोस्ट. हा, आमची एक आयडेंटिटी, जर तुम्हाला जर आम्हाला ओळखायचं असेल कुठे बाहेर, तर हा आहे बघा, टिक्का दिसतोय. टिक्का एक, लावतात ते. 2, 3, आमच्या दिलला हा. पण आम्ही टिक्का लावतो कधी कधी, पण ती पुसून टाकते नंतर. हे म्हणजे हा, पहिल्यापासून ही आमची आयडेंटिटी आहे. आमचे त्याच्यावरून सर्व ओळखतात स्कूलचे टीचर किंवा कॉलेज ग्रॅज्युएशन टीचर सर्व आम्हाला ओळखतात, कारण आम्ही टॉपर लिस्ट मध्ये होतो. का तर या टिक्क्यामुळे ओळखतात. आता पप्पू हाय, पप्पू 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 करतात बरं. पप्पू पप्पू. बरोबर. बाहेर पप्पू पप्पू करू नका. पप्पू सर्व बोलतात त्याला. जेवण काय बनवलंय? टोफू आता बनवलं नाही, पण मी मम्मीला सांगेल टोफू बनव, कारण जे परवा जे टोफू अजून रिलीज नाही केलं ऍक्च्युअली. केलाय कारण ते मॅडम आलेल्या ना अचानक, त्यांना काही हा. खायचं नाही होतं ना. हा, तेव्हा त्यांना आम्ही टोफू त्यांच्यासाठी आम्ही दिलेलं. टोफू मस्त बनवून त्यांना डिश बनवून दिली. रिधी रिप्लाय करा. काय रिप्लाय करू? क्वेश्चन विचारा. हो मावशी ढोकला दाखवा. ढोकला दाखवेल. दाखवणार आहे ते. पनीर पप्पू दा. रिप्ले अस पप्पू. कुठे राहता तुम्ही? मुंबई विक्रोली. पप्पू छान नाव. काय? हा, मला माझं नाव आवडतं, पण हा. सर्वीकडे तुम्ही पप्पू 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 करत राहता. हा. ठीक नाही आहे. ते कसं माहितीये का, असं आपल्या पण मुलांची तुम्ही आहे ना अशी टोपण नावं चांगली ठेवत जा, कारण का माहितीये आपला हा. उद्या एखादा मुलगा, समजा आपला मुलगा उद्या एखादा साहेब बनला किंवा चांगल्या पॉलिटिशियन मध्ये गेला, आणि तिथे कसं माहितीये जे खाली दर्जाचे जे मुलं असतात, बिना शिकलेले मुलं असतात, टवालगिरी करणारे पोरं असतात, ते म्हणजे पुढे येऊन बोलणार की त्याचं नाव घेणार, म्हणजे त्या आपल्या मुलाला किती ते बेकार लागणार. म्हणजे त्या 4 चौघामध्ये त्याला बोलणार काय रे बंड्या असं करणार. म्हणजे ते कसं माहितीये का, म्हणजे ऐकायला त्या 4 माणसात बरं नाही वाटेल. त्याच्यासाठी पप्पू म्हटलं की छान. हे काय? यू स्पीक माय लँग्वेज. व्हॉट इज युअर लँग्वेज? माव्याचे गुलाबजामुन गाबोली दाखवायचे आहेत. ते दाखवायचे आहेत, मावेचे गुलाबजाम दाखवायचे आहेत. गेल्या वेळी आम्हाला 251 ऑलमोस्ट लाईव्ह बघत होते, राईट? आता आम्हाला 150 जण लाईव्ह बघतात. ऑलमोस्ट आम्ही एवढे पण एक्सपेक्ट नाही केले होते. थँक्यू 150 लोकांना, आणि जे पुढे पण बघतील, कारण हा रेकॉर्ड होऊन अपलोडच होणार नक्की. हा. माझ्या भाऊचं महाराष्ट्रीयन रेसिपी दाखवा. आम्ही महाराष्ट्रीयनच रेसिपी दाखवतो ना. ते रूपम येते का बोलते पप्पू डान्स करता येतं का तुला?
पप्पू कान डान्स. येतं येतं. येतं मला डान्स करतो. डान्स पण चांगला आहे तुम्हाला. येतो, आय एम लोनली, स्पीक सम इंग्लिश बोल. इंग्लिश. हाऊ आर यू? हाऊ आर यू ना? थांब. आणि मग मम्मीचा डेट ऑफ बर्थ आहे ना 1 जून आहे. 1 जून मम्मीचं 1 जून. डेट ऑफ बर्थ. आमच्या त्या एरियामध्ये पण नगरसेवक तावजी गोरुले आहेत ना, त्यांचा पण जन्म माझ्या सारखेच आहे. अरे ते 1 जूनला. बघा ती काही पण Birthday. बोलते. मला साऊथ इंडियन रेसिपी दाखवा हो. साऊथ इंडियन इडली, डोसा, रवा सर्व. डान्स हा, व्हिडिओ प्लीज. मम्मी खूप हुशार आहे खूपच. ते बोलतात हा. तुमच्या आईला तुम्ही युट्यूब वर समोर आणलात. खूप छान. हो. मम्मी प्रज्ञा बोलतात. प्रज्ञा. हा, मुलांनीच आणलं मला. आणि तू पण खूप हुशार. आय एम हा, इंग्लिश. मी पण हुशार ताई आहे. आंबापोली दाखवाल का? आंबापोली रेडी आहे एकदम आंबा- तयार. मी तुम्हाला आंबापोली- आता तुम्हाला दाखवू शकते. आता मग तुम्हाला आंबापोली आता दाखवतो. दाखवू शकते. बाहेर आहे. थांबा मी आंबापोली आणतो तोपर्यंत हा सेशन माझी ताई हँडल करेल. का हा. दादा काकीची उडवतोस? नाही आम्ही तर असंच मजा करत असतो. नाही, आम्ही खूप म्हणजे घरी आम्ही आहे ना अशीच, म्हणजे हेच आम्ही मित्रमैत्रिणी. घरी आमच्या जर मुलांच्या तुम्ही- बाहेर मित्रमैत्रिणी कोण नाही. नाही काका नाही आले तर. काका नाही नाही. आले. आम्ही जर बोललात ना तर मम्मी मुले आम्ही जेवतो पण आणि हा. मम्मी बोले आम्ही हसत पण राहतो कायमचे. कारण आणि मम्मी सर्व म्हणजे त्यांना मी पहिलंच विचारून ठेवते, बाहेर काय खायचं नाही, मी करून ठेवते. मम्मी जे लगेच. वर्ड्स वापरते ना कधी कधी मधी मधी ते आम्हाला खूप फनी वाटतात एकदम आणि खूप आम्हाला मजा येते मध्ये ऐकायला. तुमची मग फॅमिली ते अजून पुढचं तुम्हाला ते बोलतात. दाखवायचं होतं ना आंबावाडी. आंबाबाद तू आणच्या बाहेर. हे सेशन आता ताई घेईल जरा. मी 5 मिनिटात ती रेसिपी घेऊन तयार आलो. आहे, एकदम मस्त सुकवून बनवून केलेली आहे. हे बोलतात काकडे दाखवा. काकडे विचार काय ते. काकडे ते काय म्हणजे असतं? काय? काकडे म्हणजे मला तुम्ही असं म्हणजे सांगितलं ना की तशा पद्धतीने मी बनवेल. हा, मम्मीची बर्थडे 1 जून आहे. 1 जून आहे. तुमच्या आईला खूप आवडतात बोलतात त्यांच्या आईला. हा, आवडतो. पालक हे बघा, पालकची पातळ ही भाजी. रेसिपी अजून अपलोड झाली नाही. नाही अजून ही अपलोड आता नाही झाली बनवली पण आता आहे. सुकवत होतो. दिसली तुम्हाला आंबापोली? आंबापोळी हे बघा. आणि मी हापूस आंब्याची पोळी बनवली आहे. तुम्ही साध्या आंब्याची पण पोळी बनवू शकता. हे बघा मस्त एकदम एकदम मस्त झाली. एकदम छान झाली आहे. आता तुम्ही समोर असता तर तुम्हाला एक दिला असतं ना. किती आहे ऑलमोस्ट 10-12 आहेत. 10-12. थँक्यू. हे 1 सर्व जून तेच. हे सर्व आम्ही बनवायचो पण सारखी नाही बनवायचं. पण आता रेसिपी बनवून दाखवायची परत तर आम्हाला रोज भेटते ते आम्हाला नवीन हा. रेसिपी. उकडीचे मोदक दाखवले. इथे पण पाठवा. उकडीचे मोदक गेल्या वर्षी गणपतीलाच दाखवले. अशी टेक्नॉलॉजी आली पाहिजे की असं लगेच मोबाईल वरून हात घातला की लगेच त्यांच्याकडे पोहोचलं पाहिजे. पोचलं आणि- पाहिजे, असं आलं पाहिजे. आणि मम्मी इंस्टाग्राम वर आहे हा. हा अजून एक हा, इंस्टाग्राम वर शुभांगी कीर पण आहे. ऍक्च्युली मम्मीचा इंस्टाग्राम पण आम्ही बनवलेला आहे तर तुम्ही तिकडे पण फॉलो करू शकता. ते बोलत थांबा मी आले का. या या या, या आरामात बसले आहे. मॅ आज काही घाई नाही एवढी. मॅप्स द्या आंबापोली. हे बघा परत आंबापोली. अशी टेक्नॉलॉजी निघाली पाहिजे होती ऍक्च्युली. आम्ही ही टेक्नॉलॉजी वेटिंग वर आहे की असं कधी हा, पटकन अशी तिकडे समोर आली कॅमेरा पाहिजे. समोर टाकली पाहिजे आणि ती जर तुम्हाला लगेच भेटली पाहिजे ही आंबापोली. हा, असं निघालं पाहिजे. आला आला ये ये. आला मध्येच बंद पडलं होतं. तुम्हाला आम्ही दिसतोय? हा, तर रिझन काय होता ऍक्च्युली वायफाय बंद झालाय. मग आमचे जे लँडलाईन जो वायर कनेक्शन असतो तोच ऑलमोस्ट बंद झाला. मग आता आम्ही डेटावर आहे टोटली. मोबाईल डेटावर आहे. व्हॉट हॅपन्ड? सॉरी म्हणजे आमचं हे वायफाय बंद झालेला. मग आता आम्ही डेटा पॅकवर आहे. आता तुम्हाला लाईव्ह दिसतो आम्ही. हा, सर्वांचे रिप्लाय आहेत. मला एवढं बरं वाटतंय की काय विचारूच नका. जिओ जिंदाबाद. आम्ही प्रमोशन नाही करत. हे ऑलमोस्ट आमचा डेटा पॅक आहे. पप्पू कान डान्स. येस आय कॅन डान्स. कुठे गेलात? ऍक्च्युली इथे हे आम्ही जे वायफाय वर जे कनेक्ट केलं होतं वायफाय थ्रू ते वायफाय आय थिंक वायफायचं ते बंद झालं होतं ना. वायफाय बंद झालंय. अजून आता पण पुअर कनेक्शन दाखवते आम्हाला इकडे. तर तुम्हाला कुठे गेलात? जेवण हे करते. जेवण केलात का? नाही जेवायचं. 9:30 10 जेवायचं आहे. 10-15 जेवण जेवू. बनवलंय, खाली जेवायचं आहे. भेजा फ्रायची रेसिपी. भेजा डोक्याचं. आज काय केलं जेवायला? आज मस्त बनवलंय जेवण. वायफायची दांडी हलवायची ना.
त्यांना Wi-Fi ची दांडी. माझ्या वायफायला 3 दांडी आहे, ते कोणती दांडी हलव. तुम्ही नाव घ्या ना मनीषा. मनीषा नाव घे. मनीषा हाय. एक कोणीतरी क्वेश्चन विचारलेला होता या लाईव्ह सेशनच्या पहिला की नवीन चालू केलं का तो चालू केलं. तोच आहे. हा तोच लाईव्ह चॅट ऑलमोस्ट. आता बघा 71 कमी झाले माणसं ऑलमोस्ट, कारण ते लाईव्ह चॅट इंटर झाला मध्ये. एक क्वेश्चन विचारला गेला होता की काकू तुम्हाला टीव्हीवर बघायला काय आवडतो. तर ह्याचा आन्सर आहे का की काकूला टीव्हीवर बघायला काय आवडतो. काय ते आवडतं. मला डब्ल्यू च आवडतं. ते मारामारी करतात ना. आता डब्ल्यू म्हणजे तुम्हाला समजलं WWE किंवा वर्ल्ड रेसलिंग एंटरटेनमेंट किंवा WWF. हे मम्मीला खूप आवडायचं पहिलं खूप बघायला. आवडायचं, कारण मला दुसरे काही यायचंच नाही आणि काय मी बघायची पण नाही. आणि ते सगळं ते मारामारी आहे ना, रोज रात्री हे कामावरून येईपर्यंत मुलं झोपल्यावर मी तेच बघत बसायची. ते बनवत पण करायला. ओ छान. हा आम्ही हेटर्स कडे लक्ष देत नाहीत आणि कोण कोण प्रमोट करतात त्यांच्याकडे पण आम्ही लक्ष देत नाही. चल रुद्रा तांडेल नाव घे. रुद्रा तांडेल. मराठी सिरियल बघ. आता आम्ही हा लाईव्ह चॅट मध्ये जर नाव घेतलं ना तर ते ऑलमोस्ट प्रमोशन टाईप होईल आणि कोणी आम्हाला अजून प्रमोशन साठी पैसे दिलेले नाहीत. हा. होप कोणते येईल नंतर. फिटनेस Home रेसिपीज Minister. प्लीज. फिटनेस रेसिपी. हा मम्मी मला पण खूप चांगला फिटनेस साठी बनवून देते. मी जेव्हा जिमला जातो तर मम्मीकडूनच मी रेसिपी घेतो सर्व. तर फिटनेसच्या रेसिपी पण तुम्हाला देईल, डाएट रेसिपी देईल. हा. दादा इंस्टाग्राम वर फॉलो कर. शुभांगी कीर तुम्ही इंस्टाग्राम वर सर्च करू शकता. तुम्ही नाव घ्या सिंधू. सिंधू हाय. हाय सिंधू. आता सिंधू ताई आहे का सिंधू. हु इज युअर फेवरेट. हा आता तू बोललीस बघ WWE किंवा हा. WWF बघितले तू, तर हा. त्यात तुला कोण आवडायचं. मला आवडायचं ते Rock आहे. ते हे आले होते ह्याच्यामध्ये नाही का, टीव्ही वर नाही का ते आले होते कशामध्ये, प्रेरणा बरोबर. खली. खली खली. अरे पहिलं थोडी खाली होत. पहिला आता थोड्या. हा पहिल्यांची म्हणजे कसं माहितीये का, मला तेवढी नावं नाही माहिती होती ना. ते सर्वांना बघायचे. हा. मला पप्पू नाव का आवडत नाही. मला नाव आवडतो असं नाही. आणि मी तुम्हाला असं फनी, हा व्हिडिओ थोडा फनीली गेला पाहिजे म्हणून मी ते हे हा, करतोय. असं करतोय. मला काहीच फरक नाही पडत. तुम्ही मला पप्पू बोला किंवा ओमकार बोला किंवा ताईला सोनी प्रियांका बोला, काय फरक नाही पडत. उडीद डाळची पापड. उडीद डाळचे पापड दाखवायचे आहेत, तांदळाचे दाखवायचे आहेत. मम्मीचा फेवरेट. खाली फेवरेट अजून काय फेवरेट आहे तुझं. ते फेवरेट सर्व मला ते फेवरेट म्हणजे आवडतातच, कारण मी आहे ना पहिल्यापासून, मी 26 वर्षामध्ये जेव्हा मी आली ना मुंबईला, तेव्हा ते टीव्ही घरामध्ये बघून आहे ना मी तेच बघायची. WWF हा बघायची. तेच बघायची मी. पप्पू डू यू लाईक फिश. आय लव्ह फिश. रवा आणि बेसन मध्ये सारख्याच प्रमाण कसा, साखरेचा प्रमाण कसा घ्यायचा. कशासाठी. रवा आणि बेसन मध्ये साखरेचा प्रमाण कसा घ्यायचा ते कशासाठी म्हणजे सांगा. कशासाठी. काकी ऋत्विक बोला. हा कशासाठी घ्यायचं म्हणजे ते काय बनवायचंय तुम्हाला काकू त्याच्यामध्ये? जेवलात का तुम्ही आज. आज जेवले मी, आज मस्त दुपारी जेवली. हा आज त्यांना खरं जेवून एकदम हा आज मस्त जेवली, कारण ते पहिलं माहिती नव्हतं ना त्याच्यामुळे. बहुतेक आम्हाला पोली फास्ट झाल्यावर येतील सगळे ऑनलाईन. आंबा पोली फास्ट झाल्यावर येतील सगळे ऑनलाईन. म्हणजे काय बोलतात ते गेलो होते. काकी माझे नाव बोला ना प्लीज. सीमा. सीमा हाय. सीमा हाय. माझा माय सन इज 12 year old. ही लव्ह युअर रेसिपी. माझा मुलगा 12 वर्षाचा आहे आणि त्याला खूप रेसिपी आवडते. तुला घे पाणी पी. ताई फणसाची भाजी दाखवा. आणि तुम्हाला एक सांगतो, जो 50,000 ज्यावेळी हिट होईल, ज्या टायमाला हिट होईल त्यावेळी जो आम्ही रिलीज करणार आहे ना व्हिडिओ, त्याचा हाय माझ्या मोबाईल मध्ये. हा तर तो खूप फनी आहे ऍक्च्युली. म्हणजे मम्मीचे जे मिस्टेक झाले आहेत बोलताना, स्टार्टिंगला बोलताना, नमस्ते बोलताना किंवा रेसिपी बनवताना मध्ये मध्ये बोलताना जे मिस्टेक झाले त्याचा आम्ही एक कंबाईन करून एक व्हिडिओ बनवलाय. मला तो खूप फनी वाटला तो. आम्ही त्याचा रिस्पॉन्स म्हणजे तो 50,000 जेव्हा हिट होईल तेव्हा तुम्हाला बघायला भेटेल तो. भरपूर आहे. हा खूप म्हणजे फनी खूप आहे तो. फणसाचे गरे प्लीज. हो दाखवेन. आता पुढच्या महिन्यात येतील फणसाचे गरे. आता कसं आहे, आंब्याचं सीझन आहे ना. नॉर्वे वरून सुनायाना. नॉर्वे वरून पण आम्हाला जास्त कोण बघत नाही. नॉर्वे वरून पण फर्स्टच असेल ना ताई. नॉर्वे वरून पण तुम्ही असाल फर्स्ट. थँक्यू. आंटी कॅन यू डू ट्रेडिशन मराठी डान्स. डू यू डू इन सर्कल इन फेस्टिवल. हा आता हे जर हा क्वेश्चन विचारला गेला लाईक तुम्ही ट्रेडिशन्स मध्ये डान्स करता का, तर गणपती म्हणजे आम्हाला फक्त पहिली परमिशन घ्यावी लागेल आमच्या मंडळाची की तो आम्ही डान्स तुम्हाला दाखवू शकतो का. आणि मम्मी डान्स करते का. हा करते. मम्मी डान्स पण करते. मम्मीला डान्सचे गाणे पण येतात. मम्मी ऑलराऊंडर आहे. हा
गावाला आमच्याकडे आणि गौरी गणपतीच्या गाणी वगैरे म्हणजे त्या फुगड्यांची गाणी वगैरे ते सर्व आम्ही म्हणजे गावामध्ये करायची. आणि मी तुम्हाला यंदा दाखवणारच आहे. सविता बोल, सविता ऋत्विक हाय. बोल, सविता ऋत्विक बोल, ऋत्विक हाय. बाय बोलतात त्या. ऑलमोस्ट हाय आम्ही पण बाय. आता 10-15 बाय मिनिटं आहे. बाय. तुम्हाला अजून काय विचारायचं असेल तर प्लीज विचारा. विचारा विचारा ऑलमोस्ट बोला. आम्ही 1 तास लाईव्ह झालो, 1 तास 2 मिनिटं हा, लाईव्ह आहे आम्ही. तुम्ही बोला, तुम्हाला बोलायचं असेल तर बोला. काकू लव्ह और अरेंज मॅरेज? अरेंज मॅरेज. अरे मम्मीची अरेंज मॅरेज झाली. हा, मस्त नाव घ्या ना, तन्मय राऊत. हा, तन्मय राऊत बोल. तन्मय राऊत. काकू हाय. दादा दी गुड नाईट, मी चालली. कुठे जाताय चाललात गुड एवढ्या नाईट. लवकर? कुठे जाताय? आम्ही इथे बसलोय मी. हॅलो काकू, लव्ह यू ऑल, लव्ह यू. लास्ट Thank रिक्वेस्ट, you. तृप्ती बोला, तृप्ती हाय. तृप्ती अभिषेक बोला. आता अभिषेक कोणाला काय हाय. विचारायचं नाही, अभिषेक आम्ही एंड करू लाईव्ह चॅट. येस, हाय. हा बोला. विनत का नाम बोलिए. विहंत, विहंत बोल. विहन हाय. विहन झिंगाट गाणं. हे काय विचारलंय? तुम्ही डाळ बटाट्याची इथं डाळ बटाट्याची तुम्ही भाजी डान्स करून दाखवा. एक शो आम्ही ट्राय करू ज्यामध्ये मम्मी गाणं बोलेल, मी तबला वाजवेल आणि ताई पेटी वाजवेल. कारण मी तबला एवढा पण आम्ही एक्सपर्ट नाही, आम्ही दोन पालकची दोन पातळ दोन दोन भाजी वर्ष दाखवली. शिकलोय. एक नाही, पातळ शुभांगी भाजी कीर दाखवायची. वर्ल्ड वर हा व्हिडिओ अपलोड करू आम्ही. आणि परत अजून आम्ही 10-15 मिनिटात लाईव्ह आहेत. तर जाता जाता परत सांगतो, शुभांगी कीर वर्ल्ड खोला, नेक्स्ट टॅब वर सबस्क्राईब करा. हा. कारण बाकीचे सर्व ब्लॉग्स रिलेटेड अवर फॅमिली अँड रिलेटेड टू शुभांगी कीर विल बी अपलोडेड ऑन आणि आमचे शुभांगी कीर दिलचे वर्ल्ड. व्हिडिओ पण हा, तिकडेच दिलचे आहेत. व्हिडिओ पण तिकडेच दिलचे अपलोड. व्हिडिओ पण आमचे तिकडेच आहेत. ते आमरीन बोलते त्यांची मम्मी आहे ना, हे बघ काय थोडं विचारलंय, late मध्ये हवं. पप्पू तुझी पप्पी आहे का कोणी? नाही, नाही नाही. कोण नाही. असती तर बरंच झालं असतं. म्हटलं घेऊन यायला जरा मदत करायला मला. लाईव्ह चॅट मध्ये बसवलं असं, पण कोण नाही ऍक्च्युली. कोण नाही. मस्त झाले सेशन. कीप ऑन गुड वर्क लव. हा, आम्ही पण आता थोड्या वेळाने एंड करणार आहोत. हा. अजून किती वेळ आहात ऑनलाईन? 5 मिनिट्स प्लीज. 5 मिनिट्स आता. यू आर अवॉइडिंग माय रिक्वेस्ट बाय. वी आर नॉट अवॉइडिंग युअर रिक्वेस्ट. राजवंदन मोरे बोल. राजवंदन मोरे सॉरी बोल. हाय. सॉरी. मुंबईमध्ये सबस्क्रायबरची भेट. हा, मुंबईमध्ये आम्ही सबस्क्रायबरची भेट पहिलीच ठेवणार आहे. फर्स्ट मुंबईलाच होणार, कारण ऍक्च्युली मम्मी मुंबईमध्ये जास्त असते. आणि सेकंड असेल तर रत्नागिरीला असेल. थर्ड पुणे, कोल्हापूर, सांगली काही असेल तर ते नंतर असतील. फर्स्ट मुंबई, सेकंड रत्नागिरी, थर्ड काय बोललो? लास्ट गाणं. प्लीज गाणं, प्लीज गाणंच ऐकायचं तुम्हाला. थांबा, पुअर कनेक्शन आलंय. उद्या पण या ऑनलाईन. उद्या आपण खरं सांगू, ऑनलाईन आणि जेव्हा नाही ऑनलाईन यायला काही नाही, पण मला आहे ना ते आता सुकवायचे पदार्थ जे माझे चालले आहेत ना, ते सारखे म्हणजे घरात ते बनवायला लागतात, बाहेर सुकवायला लागतात, परत ते सुकवून परत पंख्याखाली ठेवायला लागतात. म्हणजे हे आताचे माझे जे ना खूप घाईचे दिवस चाललेले आहे. म्हणजे तुमच्यासाठी मी खूप म्हणजे खूप अशी रेसिपी हा. सुकवण्याचे दाखवायचा प्रयत्न करते मी. त्याच्याशी मला आहे ना थोडा सुद्धा टाइम नाही भेटत. हा, यावेळी म्हणजे या हा. सीझनला आम्ही या खूप सीझनला एवढं कधी तुमच्यासाठी बिझी नसतो, कारण हा आंब्याच्या रेसिपी पण बनवायच्या आहेत, उन्हाचा पण आपल्याला फायदा घ्यायचा आहे, उन्हाचा फायदा घ्यायचा आहे, ते आणि त्याच्यासाठी. कोल्ड ड्रिंक्स पण. म्हणजे ह्या सीझनला आपल्याला गरम होतं म्हणून आपल्याला कोल्ड ड्रिंक्स लागतात. असे बाहेरचे कोल्ड ड्रिंक्स पिऊ हा, नका. आणि आंबे कसे घरगुती. आत्ताच आंबे भेटतील हम्म. तुम्हाला. पावसामध्ये गणपतीमध्ये आंबे नाही भेटणार. भेट- त्याच्यासाठी आता आपण बनवणार आहेत ना, त्याचे ज्यूस वगैरे बनवून तुम्ही नंतर करू बोल हे बोल शकता. पातळ भाजी दाखवणार म्हणून रुपाली मोरे पालकची. नाव घे. पालकची पातळ भाजी दाखवणार आहे. रुपाली मोरे नाव घे. रुपाली मोरे हाय. बाय. काका आले नाही अजून. नाही काका, आले, हो आले. तेच तर काका आहे. आले म्हणून तर नाही. आम्ही हा लाईव्ह सेशन थोडा एक्सटेंड केला, की हा. काका येतील आणि तुम्हाला येतील काकाशी म्हणून. भेटू. 10 Frank- पण वाजतील यायला. हा, हा. त्यांना 9:30 10 पण वाजतील. आणि 10 नेक्स्ट पण लाईव्ह वाजतील. सेशनला त्यांना आम्ही बसूनच ठेवू. हा, बसून कामावरच ठेवू. जाऊ आणि नका. आम्ही लवकर पण बोलवू. तर कामावरच जाऊ नका, लाईव्ह सेशन हा. करा. हाय काका, हाय. अजून आले नाही. तो नाही नाही आले आले. काका अजून. काय नाही. काका आले असते तर काका, बसले असते इथे. तुमचे काका फोन पण वापरत नाही. हा, लवकर या म्हणून सांगायला. त्यांच्या मम्मीचं नाव घे, फरहात. हा. फरहात. ते बोल नमस्ते. सारखे हा. बघत असतात तुझी रेसिपी. तुमचं. अच्छा, thank एक you, तुम्हाला thank you. एक नमस्ते. पप्पू इज सिंगल. येस, आय एम सिंगल. माय सिस्टर इज सिंगल. बट माय मदर इज नॉट सिंगल. कुठे राहता तुम्ही? मुंबई विक्रोली. काय सांगणार होतो, परत विसरलो. हा, एक एक जण होतं, त्यांचं नाव पण नाही मला लक्षात येत. बघा, एक किती क्लोज रिलेशनशिप झालाय शुभांगी कीर आणि तुमचा. एक एक्झाम्पल देतो बघा. एकाचा फोन आलेला. ते दोघं मुलं आणि मुलीच होत्या. त्यांच्या मम्मी ते खूप आजारी असतात आणि ते औषधं खातात.
आणि ते म्हणजे त्यांना औषधांची लत लाग बोलतात ना, औषधच पाहिजे काही झालं तरी, नाही नाही कारणाने पण औषधं खायचे ते. पण शुभांगी कीरचं जेव्हा ते रेसिपी बघतात ना, किंवा शुभांगी कीरचे जेव्हा व्हिडिओ बघतात ना, तेव्हा ते आपला औषधं पण विसरून जातात. म्हणजे विसरून ही जातात. किती मोठी गोष्ट आमच्यासाठी आणि पण. त्याच्यासाठी मी काय सांगितलं, जेव्हा तुम्हाला औषध खायचं असेल ना तेव्हा मात्र तुम्ही व्हिडिओ खोला आणि बघत राहा, म्हणजे ते तुम्ही तेवढ्या टाइममध्ये विसरून जाल. आणि ऍक्च्युली त्यांनी खूप रिक्वेस्ट केली आणि त्यांना फोन नंबर आणि त्यांनी फोन पण केला, तर ते एवढे खुश झाले ना बोलून. तर आम्हाला पण चांगलं वाटतं की एवढे क्लोज रिलेशनशिप झालेत एका युट्यूब सुवर्ण माध्यमातून. सुवर्णा सावंत त्यांची आई आहे त्यांनी. आई. हा. नमस्ते. शमली अंबर ते नाव घ्या. शमली अंबर ते नाव घ्या. शमली अंबर. चिकन मोमोज बनवा. हो, हो. मला पण चिकन मोमोज खूप आवडतात. बनवेन. सुयोग गोरे नाव घ्या. सुयोग गोरे. पनीर फ्रँकी दाखवायचे. फ्रँकी दाखवायची आहे पनीरची. मंचुरियन रेसिपी दाखवा. हो, मंचुरियन रेसिपी दाखवली आहे. एक चिकन मटन. सविता बोला ना, सविता. सविता हाय. फणसाची भाजी दाखवा. फणसाच्या गऱ्याची भाजी मी गेल्या वर्षी दाखवली आहे, पण ते मला कोवळे चांगली. भेटले. पण आता मी ओरिजिनल आहे ना, मी घेऊन आहे ना तुम्हाला अशी मस्त भाजी आणि भरपूर भाजी करून दाखवेल. विक्रोलीमध्ये कुठे बोलताय ते? विक्रोलीमध्ये टागोर नगर मध्ये आम्ही राहतो. अरेबिक डिशेस दाखवा. पहिला आमच्या महाराष्ट्र सर्व डिशेस मध्ये अरेबिक काय, स्पॅनिश काय, इटालियन सर्व आम्ही डिशेस वर जाऊ. ये क्यू या जेवायला. तुम्ही आता जेवायला जाताय, आम्ही पण आता मग जेवायला जातो थोड्या वेळाने. बस आता 3 मिनिटं आम्ही थांबू तुमच्यासाठी अजून. काय विचारायचं असेल तर माझ्या भाऊचं नाव घ्या, भूषण दुरी बोल. भूषण दुरी. चायनीज पकोडा. दिल कहा है. दिल सो चला गया. आता दिल दाखवतो तुम्हाला. आता लास्ट आम्ही 5 last. मिनिटात तुम्हाला दिल दाखवतो. पनीर चिल्ली रेसिपी दाखवा. पनीर चिल्ली. पनीर टोफू आम्हाला ऑलमोस्ट पनीरचं सर्व मला रेसिपी. घरात बनवायलाच येतो, तर तुम्हाला पनीरच्या भरपूर रेसिपी मी तुम्हाला दाखवेल. प्रॉन्स चिली बनवा. आम्ही प्रॉन्स हे बघा, आता दिलला आणलाय. तुम्ही दिलला बघू शकता. तिला पण बाय बोला आता थोड्या वेळाने. हे बघा हे बघा तेवढं झालंय बघा दिल. खूप. हे बघा, हा हे बघा जांभा काढतंय. कंटाळा आला बघा त्याला, जांभा जांभा काढतोय. काढतंय. खूप चांगला एक एक्सप्रेशन भेटला. दाखव ते. आणि दिल आमचा आहे ना खूप चांगला आहे एकदम, म्हणजे त्याला भूक लागली काय झालं तरी तो तुम्हाला जरा पण सांगू, तो जेव्हा म्याव दिल म्याव जेव्हा करत नाही. दिल जेव्हा छोटी होती ना, फिमेल आहे ऍक्च्युली ही, तर माझ्या फक्त माझ्या एका पूर्ण मुठ्ठीत बसत होती. आता बघा पूर्ण केवढी लांब लचक झाली आहे. आणि जरी 5 मिनिटं घेतलं ना तरी हात दुखतील. हा, आता 5 एवढं मिनिटं. भारी झालाय. हा. काकू तुम्हाला कोणत्या काशच्या जावयाने सून पाहिजे. आता बघू. आता बघूया, नशिबाचे भाग आहे. नो कमेंट्स राईट नाव, नो कमेंट्स. श्यामली आणि सामली बोला. श्यामली. हाय श्यामली. त्यांना बाय बोल. यू आर स्पीकिंग मराठी. येस, वी आर स्पीकिंग इन मराठी. आम्ही मराठीत बोलतो. घरी पण आम्ही मराठी बोलतो. बघा आता चावतोय बघा. काकू आम्ही हे परत बघू शकतो का? हा, हे आम्ही परत तुम्ही बघू आम्ही शकता. काहीच कट नाही करत लाईव्ह नाही सेशनचं. करत. आम्ही टोटल जसं आता आहे हे तसं लाईव्ह सेशन अपलोड करू दिल शकतो. बघ, दिल. दिल कुठे आहे? हे बघा, दिल माझ्या हाताला चावतोय बघा, केवढा मोठा दिल झाला. आता तुमचा दिल किती मोठा झालाय. त्याचं दिल दाखव. त्याचा प्यारा दिल दिल. बघा अजून चावलाय तो. दात हात माझा चावलाय त्यांनी अजून. बघतोय बघ तुमच्याकडे. लव्ह यू ऑल. जीसस ब्लेस यू ऑल. काकू तुमची मुलगी खूप गोड आहे. मुलगी गोड आहे आणि आम्ही कडू आहे. पप्पू पण गोड आहे बोला. काकू आम्ही कडू आहे. काकू तुम्हाला कुणी मोटिवेट केलं युट्यूब चॅनल साठी? दोघांनी युट्यूब पण ऍक्च्युअली केलं युट्यूब असं. मम्मीला हा वर्ड पण नाही माहिती होता की युट्यूब नाही ऍक्च्युली माहिती काय होतं. असतं. म्हणजे तर मला टीव्हीवर सुद्धा मी जास्त नाही आणि बघायची. तुमच्यामुळे आम्हाला एक प्राऊड फिलिंग काय वाटते माहितीये, मी जेव्हा एज्युकेशनला होतो तेव्हा गुगलवर सर्च करायचो कोणती इन्फॉर्मेशन काढण्यासाठी. ते आम्हाला पण वाटायचं की आमचं कोणतरी गुगलवर असला पाहिजे. तर आता जाऊन जेव्हा मी गुगलवर शुभांगी कीर सर्च मारतो ना, तर फुल पेज भरून शुभांगी कीरचीच इन्फॉर्मेशन येते. तर आम्हाला हे प्राऊड फिलिंग आहे आणि हे सर्व तुमच्यामुळे पॉसिबल झालं आणि मम्मीच्या एफर्ट्समुळे. तर ही प्राऊड फिलिंग आम्हाला, तुम्हाला जर विचारायचं असेल की आमचं प्राऊड मोमेंट काय असेल, तर हे असेल की गुगलवर शुभांगी कीर सर्च होते आणि फुल पेज शुभांगी कीर, फर्स्ट सेकंड थर्ड पेज सर्व शुभांगी कीरचे देतात. बघा दिल बघा. आणि माझा पुरा वेळ आहे ना माझ्या मुलांच्यातच टाकला. म्हणजे जशी मुलं झाली माझी तशी टीव्हीवर प्रोग्राम नाही काय नाही. असं मुलं झोपल्यावर मिस्टरांची वाट बघत बसायला, कारण ते तेवढा तो प्रोग्राम बघत बसायची. ते चिकन सूप डब्ल्यूचं दाखवलंय, अजून दाखवायचे. चिकन सूप दाखवलंय आणि अजून मी तुम्हाला दाखवेन.
फ्राईड राईस पण दाखवलंय. Fried rice पण Chicken दाखवलेली. fried rice दाखवलंय. फ्राईड राईसची एक कहाणी काय, फ्राईड राईस बनवली तेव्हा मी झोपलेलो होतो, रात्री 3:30 वाजता मला उठवलं गेलं ते फ्राईड राईस खाण्यासाठी. वडापाव इज माय फेवरेट. वडापाव ऑलमोस्ट मुंबईचा तुमच्याकडे आले फेवरेट डिश होते आहे. तेव्हा त्यांनी तुमच्या मुलीचं खूप कौतुक केलं, ते आम्हाला खूप आवडलं. हो, मी पण माझ्या बहिणीची, माझ्या सिस्टरची खूप तारीफ करतो. कुठे पण गेलं तर मी अप्रिशिएट करतो तिच्या वर्क साठी. काकू प्लीज शो ऑल द बेसिक रेसिपी ऑफ द शो. फुलका चपाती आणि पालकची पत्ता भाजी. हे सर्व पातळ सर्व भाजी, पातळ भाजी पातळ सॉरी. भाजी, पालकची पातळ भाजी. ते पण आमच्या घरामध्ये खूप आवडते आणि ती दाखवली नाही, सुकी पनीर पालक दाखवलाय. तिकडे बघ, तिकडे बघ. प्राऊड बाबू ऑफ सन बाबू अँड बघ, डॉटर. तुला किती जण बघतायत बघ बघ. बघ बघ. बघा सगळ्यांना बाय ही कर, कॅट बघा, बाय कर, कॅट बाय कर किती लक्की आहे. सगळ्यांना. ऑलमोस्ट सगळ्यांना बघ चावते बघा. अशी. आता ऍक्च्युली तिला खूप भूक लागली भूक म्हणून ती लागलेली चावते. आहे, तिचा टाइम पण झालाय त्याच्यामुळे. हेलो आंटी, आपने मँगो अचार की रेसिपी नहीं बताई. दाखवली. गेल्या दोन वर्षी दाखवली आणि दाखवली. ह्यावेळी आता गेल्या वर्षी ती म्हणजे भरपूरच म्हणजे वर्षभर टिकतात ती दाखवली. ह्यावेळी आणि आम्ही आता मी आहे ना रेसिपीज परवा झटपट खाली ठेवली. झटपट लोणचं कसं बनवायचं ते मी म्हणजे थोडस करून दाखवलंय. म्हणजे झटपट समजा 1-2 कैऱ्याचं लोणचं आणून बनवायचं. हा, आता लोणचं हा, आम्ही ते. ह्यावेळी खूप सारे प्रकारचं बनवलं. ऑलमोस्ट घरी आमच्या 3-4 प्रकार बनतात. तर ह्यावेळी आम्ही 5-6 पण सर्व रेसिपी, सर्व लोणचं पण दाखवू. हा, काकी सर्व कोबीची समस्या. दाखवणार. जर तुम्हाला कोणती शायरी परत मम्मीसाठी बोलायची असेल तर मी शायरी परत बोलतो. ही शायरी तुम्ही कुठेही जॉईन करू शकता, असं नाही बघा. ती हा. ही जुनी खूप शायरी आहे. जुनी आहे खूप. आणि माझा तो म्हणजे छोटा होता त्यापासून तो असं काही ना काही बडबडतच असतो. हम्म. गुड नाईट. गुड नाईट. आता गुड नाईट. बरोबर, आम्ही पण आता लाईव्ह लास्ट 1 मिनिट, आता लास्ट 60 सेकंड आम्ही तुमच्याशी लाईव्ह. लवकर विचारा, करवंद्याचं लोणचं दाखवाल का? हो, लोणचं नक्की दाखव. पण ते आता करवंद इथे कुठे भेटणार? करवंद आमच्या गावी म्हणजे ते पाया गावाला पाया असतात. नाही ते खाली ते वर काले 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 ना, असतात ते. हा बरोबर. करवंद, हा. हा गाडीतून आपण खाल्ले हा, होते. ते करवंद ते कसे गावालाच भेटतात, इथे नाही भेटत. सर्वांना गुड नाईट बोलताय. सर्वांना बाय, गुड नाईट बोल. ती ऍक्च्युली सायलेंट झोन आहे, बोललो ना. ती फर्स्ट बेंचर म्हणजे फर्स्ट बेंचर बसणारी पप्पा सारखी एकदम सायलेंट. हा, ती पण पहिल्या व्हेरी, बेंचवर बसते ना, त्याच्यामुळे ते पाठीमागे हा लक्ष नाही कोणाचं. पण कारण मी म्हणजे गुपचूपच खूप बसलेली. स्मार्ट खूप आहे. पण हा, लॉट्स ऑफ लव्ह एकदम फ्रॉम मस्त नॉर्थ आहे. इंडिया. बाय बाय बाय. सिंग अ सॉन्ग. तुला येतो तो गाणं, फुगडीचं गाणं येतो? आता नको. आधी नाही आता तुम्हाला गाण्याचा गणपतीला व्हिडिओ. मी सर्व गणपतीला आहे ना, सर्व मस्त व्हिडिओ तुम्हाला मी दाखवेन. मम्मीला फुगडीचा सगळं गाणं पण फुगड्या येतो. बिगड्याचं गाणं सगळं हा, गाणं, सर्व लग्नाची गाणी येतात, हळदीचं गाणं येतं, सर्व मी तुम्हाला प्लीज मी जाताना दाखवेन. गाणं बोला ना. आता आता जाताना बघा, गाणं तुम्हाला एक आता सांगू, बघा. या व्हिडिओ मध्ये जर कोणतं आम्ही काय ब्रँडिंग म्हणजे केली आता की ना, तर आम्ही ब्रँडिंग वर ऍक्च्युली काय पण गाण्याची किंवा नाही नाही असंच आहे. गाणं आहे का ते तुम्हाला? कोणतं गाणं बोलशील तू? तुला कोणतं गाणं आवडतं? नाही म्हणजे असं आता गणपतीचे वगैरे असतात गाणी ना, ते म्हणजे आता ट्रेडिशनल कसं आता असे आपण असे गाणे आवडतात त्यांना, म्हणजे कसं ट्रेडिशनल. म्हणजे असं देव माझा विठू सावळा, तो ते म्हणजे कसं मी असं पेटी वगैरे वाजवतात ना, त्याच्यासमोर असं मी तुम्हाला बोललेलं गाणं गाणं. ऐकायचं असेल ना आणि तर तो मी गाणं बोलायला लागली ना की पप्पू बोलतो काय मम्मी रडते. ऍक्च्युली ते रिदम नाही बदलत. आता बघा, आता नेक्स्ट आम्ही ट्राय करू या हप्त्यामध्ये. मी तबला वाजून दाखवेल, मम्मी गाणं बोलून दाखवेल आणि ताई हा, त्याच म्हणजे गाण्यावर आपलं पेटी वाजून दाखवेल. असं मजेशीर, कारण एवढी पण मुलं माझी आहेत ना, एवढं पण नाही, पण बेसिक एवढे वाजू पण शकतो आम्ही. म्हणजे एवढे म्हणजे फूड पर्यंत शिकलेत नाही, कारण मी मध्येच आजारी पडल्यामुळे. बस बस झालं. एक आता वर्ष राहायच्या लास्ट हे दाखव. लास्ट 30 सेकंड. आता काय हा, विचारायचं आहे? दाखवली. हा, दाखवले. बाय काकू अच्छा, पप्पू, दाखव. बाय बाय जिंगन, बाय बाय. बाय. लास्टला परत जाताना ती बाय. शायरी बोलतो सर्वांसाठी. हा, सर्वांसाठी या. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जली को जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. इसी राख के आग के ऊपर जो कोकनी स्टाइल के डिशेस बनाए उसे शुभांगी खीर कहते हैं. कहते हैं. बाय. लास्ट 10 seconds. 10, 9, 8, 7, 6, 5, गुड नाईट. 4, 3, 2, 1. गुड नाईट. बाय बंद. बाय.